हल्ली आत्ता आपण खूपच हॉर्मोन सगळे ऐकतो आणि त्यातल्या त्यात पिरियड्स मधले असलेल्या मुली की नाही माझे हार्मोनल इम्बॅलन्स झालाय. तर नेमकं हॉर्मोन्स म्हणजे काय आणि काय काम करतात ते? की आत्ता जे काही लाईफस्टाईल रिलेटेड डिसऑर्डर्स आहेत, पिरियड रिलेटेड डिसऑर्डर्स असू द्या, वजन वाढणं असेल किंवा वाढत्या लठ्ठपणा, डायबिटीसचं जे काय प्रमाण आहे, त्या सगळ्यामध्ये हॉर्मोन्सचा खूप मोठा रोल आहे. बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या खरोखर हॉर्मोन्समुळे होतात किंवा हॉर्मोन्सच्या नावाखाली काही गोष्टी आहेत ज्या खपवल्या जातात. मुलीला पाळी येते का नाही याच्याकडे आईचं खूप चांगलं लक्ष असतं. मुलामध्ये ती वाढ बरोबर होते का नाही याच्याकडे जनरली कुणाचंच लक्ष नसतं. 2 भावंडं माझ्याकडे येतात, त्यांचं लग्न झालंय आणि त्यांना इन्फर्टिलिटी आहे. म्हणजे प्युबर्टी हिटच झाली नाही, प्रीटर्म म्हणजे वेळेआधी जे डिलिव्हर झालेले आहेत किंवा आईला डायबिटीस असताना जे मुलं जन्माला आलेले आहेत, आईला डायबिटीस होतं, बर्थ वेट खूप जास्त होतं, अशी जी मुलं जन्माला आलेत यांना पुढे जाऊन पीसीओडी होण्याची शक्यता जास्त असते. त्याही वेळेस आपण हॉर्मोन्स बद्दल बोलतो. प्रायमरीली आपण काय पीसीओएस, पीसीओडी असेल, थायरॉइड असेल, या सगळ्या गोष्टी फक्त बायकांसोबत असोसिएट करतो. तर पुरुषांमध्ये पण हॉर्मोन्स असतात ना? न्यूजमध्ये खूप पाहतो की टेस्टिसमध्ये मायक्रोप्लास्टिक सापडलं, ब्रेनमध्ये सापडलंय, न्यूबॉर्नमध्ये सापडलेलं आहे. आपण पाहतो प्लास्टिक कंटेनरवर की मायक्रोवेवेबल आहे आणि आपण ते थेट मायक्रोवेव्हमध्ये ठेवून हीट करतो. त्या पद्धतीने हीट केलं की त्याच्यातून थोडे थोडे मायक्रोप्लास्टिक्स आणि केमिकल्स रिलीज होतात जे थेट आपल्या खाण्यात येतात. झोप अनियमित असण्याने तुमच्या हार्मोन्सवरती कसा इम्पॅक्ट पडतो? त्यांच्यामध्ये ब्लड प्रेशर वाढणं, कोलेस्ट्रॉल वाढणं, शुगर वाढणं, फॅटी लिव्हर किंवा लिव्हरमध्ये चरबी जमा होणं. झोप म्हणजे होमवर्कसारखं वाटतं. मी रात्री नाही केलं तर सकाळी करेन असं वाटतं आपल्याला. तर ते तसं नसतं. झोपेची जी वेळ आहे आणि जी क्वालिटी आहे हे दोन्ही महत्त्वाचं आहे. मिसकन्सेप्शन आहे की लहान मुलांमध्ये थायरॉईड होत नाही. माझ्याकडे एक 18 वर्षाचा मुलगा आहे, त्याला जन्मतः थायरॉईडचा प्रॉब्लेम होता. तो पण डिटेक्ट झाला तो 3 वर्षाचा असताना. त्या वयात जेवढी समजूत असली पाहिजे तेवढी नव्हती. आजार पिकअप होण्यात जर उशीर झाला थायरॉईडचा तर बाळांच्या बुद्धीवर कायमचा परिणाम होऊ शकतो. डाएट, एक्सरसाइज आणि स्लीप या 3 गोष्टी जर रेग्युलर केल्या आणि ही गोष्ट डोक्यात क्लिअर असली की वेट लॉस ऑर जस्ट अ नंबर ऑन अ स्केल इज नॉट द ओनली मेट्रिक ऑफ गुड हेल्थ ऑर गुड हॉर्मोनल हेल्थ, तर बऱ्याच प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. हॅलो नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे कॉटन किंग प्रस्तुत द मुक्तमुख शो म्हणजेच टॅटच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. बऱ्याचदा आपण व्यायाम करतो, डाएट फॉलो करतो, पण वजन कमी होत नाही. बऱ्याच लोकांचं असं होतं की 8-8, 9-9 तास झोप घेतो तरीही झोप पूर्ण होत नाही. थकवा येतो दिवसभर, अंगावरती सूज आलेली असते, स्किनवरती रॅशेस येतात आणि कळत नाही नक्की काय घडतंय आपल्यासोबत. अशा छोटे छोटे सिम्पटम्स असतात ज्यांनी आपला दिवसाचा मूड खराब होतो, लो वाटत राहतं. पण नक्की काय होतंय, कोणाला जाऊन बोलायचं हे कळत नाही. कारण का झोप पूर्ण होत नाही, कोणाला जाऊन सांगणार? किंवा अंगावरती सूज येते हे कोणाला जाऊन सांगणार? हे कळत नाही सगळं. म्हणूनच आम्ही ॲक्च्युली आजचा विषय जो घेतला तो त्याचसाठी घेतला आहे. आज आपण बोलणार आहोत हार्मोन्सवरती. आणि हार्मोन्स म्हणजे काय, त्याचा काय इम्पॅक्ट होतो, कुठले हार्मोन चेंज झाल्याने काय गोष्टी घडतात, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल जे आपल्याला कुठेतरी खूप सायफाय वाटतं, पण नक्की काय असतं हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि याचसाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर आदित्य देशपांडे. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि अर्थात सर एंडोक्रायनॉलॉजिस्ट आहेत, हार्मोनचे डॉक्टर आहेत साध्या भाषेत बोलायचं तर. हो ना, मलाही एंडोक्रायनॉलॉजी म्हणजे काय माहिती नव्हतं. तर येस, स्वागत आहे सर तुमचं. आणि एक रिमाइंडर, ते म्हणजे जर तुम्हाला पावसात बाहेर पडताना ही काळजी वाटत असेल की आपल्या अंगावर चिखल उडाला आणि कपड्यांचं काय होणार, तर कॉटन किंगने यासाठी आपली सोय केली आहे. त्यांनी अँटी स्टेन शर्ट्स आणि ट्राउझर्सचं कलेक्शन आणलं आहे. त्यासाठीची लिंक खाली दिली आणि तुम्ही दुकानांमध्ये जाऊन सुद्धा हे विकत घेऊ शकता. सर, हल्ली आत्ता आपण खूपच हॉर्मोन सगळे ऐकतो आणि त्यातल्या त्यात पिरियड्समधले असलेल्या मुली की नाही माझे हार्मोनल इम्बॅलन्स झालाय मला वगैरे असं बोलताना बऱ्याचदा ऐकायला मिळतात. हॉर्मोन्स म्हणजे नेमकं काय? कारण आणि आता आपण एवढ्या रिसेंटली परत त्याच्याबद्दल का बोलायला लागलो? म्हणजे असं तर नाहीये ना की नवीनच काहीतरी शोध लागलाय शरीरातला आणि मग आज नवीन हॉर्मोन्स बद्दल कळलंय. पण आता बऱ्यापैकी आपण उघडपणे हॉर्मोन्स इम्बॅलन्स आणि हॉर्मोनचे त्रास आहेत वगैरे बोलतो. तर नेमकं हॉर्मोन्स म्हणजे काय आणि काय काम करतात ते? हॉर्मोन्स म्हणजे आपल्या शरीरात वेगवेगळ्या ठिकाणी हॉर्मोन्सच्या ग्रंथी आहेत. अच्छा. त्या ग्रंथीतून बनणारे जे केमिकल्स आहेत त्याला आपण हॉर्मोन्स म्हणतो. आता जसा पोस्टमन एका ठिकाणाहून
पत्र घेऊन दुसऱ्या ठिकाणी पोचवतो, हो. तसं हे केमिकल्स बनतात या ग्रंथींमध्ये, पण त्यांचं काम पूर्ण शरीरभरात होतं. आता हॉर्मोन हा विषय नवीन नाही आहे. आपण जेव्हापासून आपण जिवंत आहोत किंवा ह्युमन हिस्ट्रीच्या सुरुवातीपासून आत्तापर्यंत हॉर्मोन्स आहेतच. पण हॉर्मोन्सवर जास्त लक्ष पुन्हा का पडायला लागलं आहे, याच्यासाठी एक मोठं कारण आहे की आत्ता जे काही लाईफस्टाईल रिलेटेड डिसऑर्डर्स आहेत, म्हणजे पिरियड रिलेटेड डिसऑर्डर्स असू द्या किंवा मग वजन वाढणं असेल किंवा वाढत्या लठ्ठपणा, डायबिटीसचे जे काय प्रमाण आहे, त्या सगळ्यामध्ये हॉर्मोन्सचा खूप मोठा रोल आहे. आणि यामध्ये आपण बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या खरोखर हॉर्मोन्समुळे होतात किंवा हॉर्मोन्सच्या नावाखाली काही गोष्टी आहेत ज्या खपवल्या जातात की ॲक्च्युली काही नसतं, पण मग माझ्या हॉर्मोन्स बिघडलेले आहेत म्हणून मग त्या गोष्टी तशाच सांगितल्या जातात. तर याच्यामागे काही गोष्टींमागे खरंच फॅक्ट्स आहे, सायन्स आहे, आणि काही गोष्टी आपल्या सुडो सायन्स म्हणून की मला माझे हॉर्मोन्स असे आहेत म्हणून असं आहे असंही म्हटलं जातं. मूड स्विंग्सला बऱ्याचदा हॉर्मोन्सला असं हार्मोनल चेंज चाललं. पण मला एक्झॅक्टली तेच विचारायचं आहे की हॉर्मोन्स म्हटलं ना की आपण फक्त एका जेंडर सोबत असोसिएट करतो, प्रायमरीली ते म्हणजे बायकांसोबत, म्हणजे फिमेल सोबत. तर हॉर्मोन्स फक्त बायकांनाच असतात का आणि इम्बॅलन्स फक्त त्यांच्यामध्येच होतो का? कारण ज्याही वेळेस आपण हॉर्मोन्स बद्दल बोलतो, प्रायमरीली आपण काय PCOS, PCOD असेल, थायरॉइड असेल, या सगळ्या गोष्टी फक्त बायकांसोबत असोसिएट करतो. तर पुरुषांमध्ये पण हॉर्मोन्स असतात ना? तर हॉर्मोन्स हे सगळ्यांमध्येच असतात, आणि याच्यामध्ये फक्त आपण बायकांशी संबंधित आपण हॉर्मोन्स बोलतो, तर ते आपण जे सेक्स हॉर्मोन्स किंवा रिप्रोडक्टिव्ह हॉर्मोन्स या संदर्भात आपण म्हणतो. तर त्याच्या व्यतिरिक्त बाकी बरेच शरीरात हॉर्मोन्स असतात आणि ते सगळे लाईफ सस्टेन करण्यासाठी किंवा जिवंत राहण्यासाठी महत्त्वाचे असतात. आता हॉर्मोनचे विविध ठिकाणी विविध ग्रंथी आहेत. आपल्या मेंदूमध्ये हायपोथॅलॅमस, पिट्युटरी या अत्यंत महत्त्वाच्या ग्रंथी आहेत, ज्यांनी सगळ्या हॉर्मोन सिस्टमचं संतुलन मेंटेन करण्याचं काम ज्यांचं आहे. आपल्या गळ्यासमोर थायरॉइड ग्रंथी आहे. थायरॉइड ग्रंथी आणि थायरॉइड हॉर्मोन्स याचं शरीरातल्या दर सेलला त्याचा उपयोग असतो आणि मेटाबॉलिझममध्ये याचा अतिशय महत्त्वाचा रोल आहे. त्याचबरोबर ब्लड प्रेशर मेंटेन करणं आणि इतर गोष्टींसाठी आपल्या किडनीवर ॲड्रिनल नावाच्या ग्रंथी असतात. त्याच्यातून ॲल्डोस्टेरॉन, त्याच्यानंतर आपले जे सेक्स स्टिरॉइड्स आहेत ते बनतात. आणि त्याचबरोबर सध्या ज्या हॉर्मोनला खूप वाईट नाव आलेलं आहे किंवा ज्याला नाहक खूप लोक की माझे काही प्रॉब्लेम आहे हे माझ्या कॉर्टिसॉलमुळे, हे सुद्धा ॲड्रिनल ग्रंथीमध्ये आहे बनतं. पण मुळात ही गोष्ट आहे की कॉर्टिसॉल हे जिवंत राहण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच गोष्टी स्पेशली आता आपण जे पाहतो की बरेच जे डिस्कशन्स आहेत कॉर्टिसॉलच्या अराउंड, याच्यामध्ये सायन्स कमी आणि आपल्याला वाटतं की हे कॉर्टिसॉल असं होतं म्हणून असं होतं, असे हे सुडो सायन्सचे प्रकार जास्त आहेत. याचबरोबर जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत, रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्समध्ये सुद्धा सेक्स स्टिरॉइड्स बनतात. सेक्स स्टिरॉइड्स म्हणजे काय की बायकांमध्ये इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन हे जास्त प्रमाणात, पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन आणि बाकी मेल हॉर्मोन जास्त प्रमाणात, हे जे आपले रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत म्हणजे अंडाशयी आहे त्याच्यातून ते बनतात. याचबरोबर आपल्या थायरॉइडच्या वर खाली 4 ग्रंथी असतात पॅराथायरॉइड नावाच्या. तर आपल्या हाडांची जी हेल्थ आहे ते आणि रक्तातलं कॅल्शियमचं प्रमाण, हे सगळं या छोट्या शेंगदाण्याच्या साईजचे जे हे आहेत हॉर्मोनच्या ग्रंथी, याच्याने कंट्रोल केलं जातं. हे सगळ्यात महत्त्वाच्या ग्रंथी आहेत. आणि हो, पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये दोघांमध्ये सुद्धा हॉर्मोन्स असतात. फरक हा फक्त रिप्रोडक्टिव्ह हॉर्मोन्स किंवा सेक्स हॉर्मोन ज्यांना म्हणतो त्याच्यामध्ये फक्त फरक आहे. ओके. मला तेवढे हार्मोन्स आहेत, तर आय एम शुअर की प्रत्येकाचं वेगवेगळं काम आहे. जसं तुम्ही सांगितलं, हार्मोनल इम्बॅलन्स होतो या हार्मोन्समध्ये, तेव्हा नक्की काय घडतं? म्हणजे एस्पेशली आपण जर पॅनक्रियाज बद्दल बोलायला लागलो, तर त्यातनं जे बीटा सेल्स आणि हे येतात, त्यात इम्बॅलन्स झाल्याने काय फरक पडतो? एकदा इम्बॅलन्स होतो म्हणजे म्हणजे नेमकं काय काय होतं आणि तो आपल्याला बाहेर फिजिकली पण कसा दिसतो? म्हणजे नाही म्हटलं तरी तो इम्बॅलन्स आपल्या शरीरात आतमध्ये कुठेतरी होत असणार. तो बाहेर रिफ्लेक्ट कसा होतो? म्हणजे मला कसा ओळखायचा की हा हार्मोनल इम्बॅलन्स आहे? तर हॉर्मोनल इम्बॅलन्स हा जो शब्द आहे, हे या कारणाने अनेक पेशंट येतात. ते म्हणतात मला हॉर्मोनल इम्बॅलन्स झालं आहे. आता हॉर्मोनल इम्बॅलन्स जर आपण सायंटिफिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हॉर्मोनल इम्बॅलन्स नावाचा कोणता आजार नाही आहे, ना एंडोक्रायनॉलॉजीमध्ये आहे ना कोणत्या दुसऱ्या विषयामध्ये आहे. तर सहसा काय पाहण्यात येतं की हॉर्मोनल इम्बॅलन्स या तक्रारीने बरेच काही वेगळे आजार घेऊन पेशंट येतात की
काही माझ्याकडे एक नुकताच 26 वर्षाचा एक मुलगा आला होता, पोस्ट ग्रॅज्युएशन करत होता तो. तर मला थकवा जास्त जाणवतो, मला हॉर्मोनल इम्बॅलन्स झालेलं आहे असं म्हणून आला. त्याला बाकी एक्झामिन करताना पाहिलं की त्या वयानुसार जे काही बदल झाले पाहिजेत शरीरात, म्हणजे काखेत केस येणं, खाली केस येणं, जे हे आहे लिंग, टेस्टिस याच्यामध्ये जे काही बदल झाले पाहिजेत, हम्म. त्यातले कोणतेच बदल झाले नव्हते. त्याबरोबर दाढी मिशांचं प्रमाणही काही नव्हतं. तर असेही हॉर्मोनल इम्बॅलन्स म्हणून अशा प्रकारचे येतात. पण काही माझा हॉर्मोनल इम्बॅलन्स झालेला आहे, मला थकवा खूप जाणवतो आहे, मला वजन वाढायला लागलं आहे असं म्हणून काही थायरॉईडच्या आजाराचेही पेशंट येतात. किंवा मग काही यांच्यामध्ये फक्त झोप नीट होत नसते आणि थकवा जाणवत असतो, पण त्यांना वाटतं की मला हॉर्मोनल इम्बॅलन्स झालं आहे. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय, की हॉर्मोनल इम्बॅलन्स हा कोणता आजार नाही किंवा सायंटिफिकली असा कोणता आजार नाही. हॉर्मोनल इम्बॅलन्स हे परसेप्शन किंवा ही तक्रार घेऊन बरेच पेशंट येतात आणि त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार मात्र डायग्नोज होऊ शकतात. हा विषय समजण्यासाठी आपण त्याच्यासाठी म्हणू शकतो की हॉर्मोनल इम्बॅलन्स म्हणजे आता आपण जर उदाहरणार्थ आपण जर थायरॉईडचं पाहिलं, थायरॉईड ग्रंथीतून बनणारे हॉर्मोन्स जर प्रमाणापेक्षा जास्त बनले तर एक वेगळ्या प्रकारचा आजार निर्माण होतो, ज्याला आपण थायरोटॉक्सिकोसिस म्हणतो किंवा हायपरथायरॉइडिझम. थायरॉईड ग्रंथीतून बनणारे हॉर्मोन जर कमी झाले तर त्याच्याने एक वेगळ्या प्रकारचा आजार निर्माण होतो, ज्याला हायपोथायरॉइडिझम म्हणतो. आणि याच्यात काय होतं या 2 आजारांमध्ये? आता थायरॉईड जो जास्त या दोन्हीमधला जास्त कॉमन जो आजार आहे तो हायपोथायरॉइडिझम आहे. हायपोथायरॉइडिझममध्ये काय आहे, सहसा थायरॉईड ग्रंथीतून बनणारा हॉर्मोन कमी होतो. याच्यामध्ये बाकीचीही कारणं असू शकतात, पण सगळ्यात कॉमन जो आहे तो या प्रकारे होतो. तर हा हॉर्मोन कमी बनल्याने थकवा जास्त जाणवणं, वजन वाढणं, लिथार्जी जे म्हणतो की काही कामाची इच्छाच होत नाही आहे किंवा खूप झोपलो तरी उठल्यावर थकल्यासारखं वाटणं, पाय खूप दुखणे, बायकांमध्ये पिरियड्स इरेग्युलर येणं, हेअरफॉल जास्त होणं, या सगळ्या तक्रारी घेऊन सुद्धा काही पेशंट येऊ शकतात. आणि काहींमध्ये रुटीन टेस्ट म्हणजे हेल्थ चेकअप करायला गेलो तर माझा थायरॉईडचा रिपोर्ट बिघडलेला आलेला आहे. तर काही त्याच्यामध्ये लक्षणं नसताना सुद्धा थायरॉईडचा आजार येऊ शकतो. ओके. हा आहे थायरॉईड हॉर्मोन कमी होण्याचा आजार. हा सगळ्यात म्हणजे थायरॉईड संदर्भात हा सगळ्यात कॉमन आजार आहे. थायरॉईड ग्रंथीतून प्रमाणापेक्षा जास्त हॉर्मोन जर बनलं तर हा जास्त दुर्मिळ आहे. याच्यामध्ये वजन म्हणजे काही करता वजन न वाढणं, छातीत धडधड होणं, गळ्यात सूज येणं, हातपाय थरथरणं, काही रुग्णांमध्ये डोळे मोठे होणं, डोळे थोडे बाहेर आल्यासारखं वाटणं, हे सगळे लक्षणं असू शकतात. आणि याचबरोबर वारंवार संडास होणं, पिरियड्स रिलेटेड प्रॉब्लेम होणं, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. एकदम याच्यामध्ये जर हॉर्मोन पातळी खूप वाढली असली थायरॉईड ग्रंथीची तर त्याच्यामध्ये मेंदूवर सुद्धा परिणाम होऊ शकतात. सायकोसिस होणं, डिलिरियममध्ये जाणं म्हणजे वागण्यात बदल येणं, थोडक्यात हृदयाचे ठोके इररेग्युलर होणं म्हणजे एट्रियल फिब्रिलेशन होणं, हार्ट फेल्युअर होणं, लिव्हरचं काम कमी होणं, हे सगळे याच्या खूप हाय लेवल जर झाले थायरॉईड ग्रंथीतून बनणाऱ्या हॉर्मोनचे तर अशा प्रकारचा आजारसुद्धा निर्माण होऊ शकतो. ओके. बापरे. मला एक प्रश्न विचारायचा आहे की मगाशी पण म्हटलं की आता आपण खूप हॉर्मोन्सबद्दल बोलायला लागलोय. थायरॉइड असेल, काय ओबेसिटी असेल, डायबिटीज असेल, या सगळ्या पद्धतीचे सगळे जे हॉर्मोन रिलेटेड आजार आहेत ते आत्ता खूप वाढायला लागलेत. तर मला हाच प्रश्न विचारायचा आहे की का आत्ता एकदम हॉर्मोनल इम्बॅलन्स आणि या रिलेटेड आजार एकदम दिसायला लागलेत? म्हणजे आता आपण काय असं चुकीचं करतोय? म्हणजे लाईफस्टाईल चुकते आहे, खाण्यापिण्याच्या सवयी वेगळ्या आहेत, आपण काही वेगळ्या गोष्टी कन्झ्युम करतो आहे त्याच्यामुळे होत आहे. आत्ता याचं प्रमाण इतकं मोठं का वाटत आहे? जिथे जिथे जाऊ तिथे चर्चा तीच असते की लाईफस्टाईल खराब झाली आहे. आता लाईफस्टाईल खराब झाल्यामध्ये जे आपल्याला ट्रेडिशनल रिस्क फॅक्टर्स माहिती आहे की जेव्हा झोपलं पाहिजे तेव्हा न झोपणं, झोपेची क्वालिटी खराब होणं, व्यायाम न करणं, त्याबरोबर आहार खराब असणं म्हणजे आता आपण आपल्याच देशामध्ये काय जरी असलो तरी समजा कोणी छोट्या गावातून मोठ्या गावाला जॉबमध्ये आलेलं आहे किंवा कोणी एका एरियामध्ये राहते शहराचे पण जॉब दुसऱ्या एरियामध्ये म्हणून मग तिथे पीजीमध्ये राहतोय. तर याच्यामध्ये मग खाण्याचे सोर्सेस लिमिटेड होऊन जातात आणि मग खाण्याचे प्रकार पण म्हणजे खाण्याची क्वालिटी ढासळू शकते. आणि आपण खाण्याबद्दल खूप विचार करतो आणि खाण्याबद्दल आपल्या आयडियाज पण मोस्ट ऑफ द टाइम क्लिअर असतात, पण आपण हे खाणं कसं येतंय आपल्याकडे याबद्दल आपण विचार करत नाही. थोडक्यात काय की फूड पॅकेजिंग याच्याबद्दल आपण जास्त विचार करत नाही. त्यामुळे हॉट फूड इन अ प्लॅस्टिक कंटेनर
किंवा आपण आता एअरबॉर्न जे काही एरोसोल्स आहे की आपल्याला रूममधला वास नाही आवडला, एअर फ्रेशनर वापरला किंवा आपण प्लॅस्टिकमध्ये आता प्लॅस्टिक बॉटलमधून पाणी पिणं आणि किंवा मग आपले टेफ्लॉन कोटेड वेसल्समधून किंवा टेफ्लॉन कोटेड तव्यावर खाणं बनवणं. तर या सगळ्या गोष्टीतून एंडोक्राईन डिस्रप्टर्स नावाचे केमिकल जे आहेत ते रिलीज होतात. आता एंडोक्राईन डिस्रप्टर्स म्हणजे काय, हे अतिशय अवघड केमिस्ट्रीचं म्हणजे 12वीची केमिस्ट्री आठवेल अशा प्रकारची नावं असलेले वेगवेगळे हो. केमिकल्स आहेत. म्हणजे पॅराबेन्स आहे, डायऑक्सिन्स आहे, BPA आहे, थॅलेट्स आहे. तर हे काय करतात की शरीरात जी हॉर्मोनल सिग्नलिंग आहे त्याच्यामध्ये ते इंटरफिअर करतात. तर त्याच्याने सहसा सगळ्यात कॉमनली निर्माण होणारे जे आजार आहेत किंवा जे सगळ्यात कॉमनली आपण पाहतो याच्यामध्ये पिरियड्स इरेग्युलर होणं, वजन वाढणं, PCOD सारखे आजार निर्माण होणं, थायरॉईडचे आजार निर्माण होणं आणि ओव्हरऑल इन्सुलिन रेझिस्टन्स निर्माण होणं इत्यादी हे सगळे कॉमनली म्हणजे सायंटिफिकली पण याचा पुरावा आहे की हे जे सगळे केमिकल्स आहेत याच्या एक्सपोजरनी हे सगळे होण्याची शक्यता वाढते. आणि हे अशा गोष्टी आहेत ज्या बऱ्याच प्रमाणात अवॉइडेबल आहेत आणि ज्याने या गोष्टी म्हणजे आपण डाएटबद्दल जे काय करतो ते तर केलंच पाहिजे. आपण म्हणजे स्लीप हायजीन जे म्हणतो किंवा वेळोवेळी झोपणं हे तर महत्त्वाचं आहेच, पण याबरोबर या गोष्टींचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आणि एकदम सोपे मेजर्स आहेत. कारण कसं आहे की आपण एकदा प्रॉब्लेम सांगितला आणि तो तिथे सोडून दिला हो. की मग वाटतं की एक नवीन गोष्ट आहे ज्याच्याबद्दल मला आता विचार करायला लागतोय आणि पण याच्या मागे सोल्युशन काय आहे. कारण म्हणजे मी म्हटलं की खाण्यातून तुमच्या मायक्रोप्लास्टिक्स जाऊ शकतात किंवा हॉट फूड येते प्लॅस्टिक कंटेनरमध्ये, हा प्रॉब्लेम आहे. तर बेसिक आपण जर स्टार्ट ऑफ द डे टू एंड ऑफ द डे असा विचार केला तर आपण जे काय साबण वापरतो त्याच्यामध्ये शक्यतो पॅराबेन फ्री सोप्स वापरणं, एअर फ्रेशनर्स किंवा रूम फ्रेशनर्सचा एकतर वापरण्याचं प्रमाण कमी करणं किंवा मग त्याच्याऐवजी जे नॅचरल हे आहे ऑल्टरनेटिव्ज आहे उदबत्त्यासारखे उदबत्त्यांमधूनही थोडंफार केमिकल एक्सपोजर होईलच. आता जर काही हे आहे म्हणजे नॅचरल फ्रेग्रन्सेस आहेत किंवा मग फ्लॉवरिंग प्लांट्स वगैरे आहेत अशा गोष्टी किंवा actual फुलं आहेत. हो तर त्याच्याने असा प्रॉब्लेम होणार नाही. त्याबरोबर खाण्यामध्ये जे आपण खाण्याची भांडी वगैरे वापरतो आहे त्याच्यामध्ये शक्यतो आयर्न म्हणजे लोखंडी वगैरे वापरणं. कारण काय आपण जे नॉनस्टिक म्हणून घेतो की मला तेल कमी खायचं म्हणून मी नॉनस्टिक घेतो, पण ते नॉनस्टिक म्हणजे ते हीट केलं की त्याच्यातून जे काय केमिकल्स रिलीज होतात त्यांचाही एंडोक्राईन डिस्रप्शनमध्ये रोल आहे. बापरे असं याचा सायंटिफिक पुरावा आहे. आणि याबरोबर अजून एक गोष्ट जी आपण सगळ्यांनीच खूप केली असेल ती आहे की आपण पाहतो प्लॅस्टिक कंटेनरवर की मायक्रोवेवेबल आहे आणि आपण ते थेट मायक्रोवेव्हमध्ये ठेवून हीट करतो. तर ते मायक्रोवेव्हमध्ये त्या पद्धतीने हीट केलं की त्याच्यातून थोडे मायक्रोप्लास्टिक्स आणि केमिकल्स रिलीज होतात जे थेट आपल्या खाण्यात येतात. बापरे, हे मी खूपदा केले. तर मी रोज करतो. तर याच्याने काय आता मायक्रोप्लास्टिक्स हा तसा नवीन विषय लास्ट म्हणजे आपण 3-4 वर्षात न्यूजमध्येही खूप पाहतो की टेस्टिसमध्ये मायक्रोप्लास्टिक सापडलं, ब्रेनमध्ये सापडलंय, न्यूबॉर्नमध्ये सापडलेलं आहे, हार्टमध्ये जे क्लॉट्स होतात किंवा वेसल्समध्ये जे ब्लॉकेजेस होतात त्याच्यामध्ये सापडलेलं आहे. तर मायक्रोप्लास्टिक्स आपल्या शरीरात खूप प्रमाणात जात आहेत आणि त्याचे बरेच सोर्सेस आहेत हे माहिती आहे. त्यात सोर्स एलिमिनेशन आपण जेवढं करू शकतो तेवढं आपल्या फायद्याचंच आहे. आणि याचा बेसिकली कितपत प्रभाव पडतो मायक्रोप्लास्टिक्सच्या शरीरावर याच्याबद्दल डेटा हळूहळू अजून अक्युम्युलेटच होतो आहे. म्हणजे आत्ता आपण एकदम त्याच्या प्रायमरी स्टेजवर आहोत की आपल्याला माहिती आहे की याच्याने प्रॉब्लेम होतो, पण या प्रॉब्लेमचं मॅग्निट्यूड किंवा कितपत प्रॉब्लेम होतो आहे हे समजण्याच्या स्टेजवरच आहोत आपण सायंटिफिकली. पण ओव्हरऑल एंडोक्राईन डिस्रप्टिंग केमिकल जे आहेत EDCs हे जवळपास हाऊसहोल्ड जे आपण घरी जे काय वापरतो किंवा डेली लाईफमध्ये जे काय आपण वापरतो त्यातल्या बऱ्याच गोष्टींमध्ये आहे आणि त्यातल्या बऱ्याच गोष्टी अवॉइडेबल सुद्धा आहेत. ओके, आता एक खाण्यातलं कळालं मायक्रोप्लास्टिक्स आणि याच्यात तुम्ही झोपेबद्दल पण म्हणालात. तर झोप अनियमित असण्याने हा तुमच्या हार्मोन्सवरती कसा इम्पॅक्ट पडतो आणि म्हणजे काय पद्धतीने त्याचा इम्पॅक्ट पडतो? झोप एकतर एक क्लासिकली शिफ्ट वर्कर डिसऑर्डर नावाचं डिसऑर्डर सायंटिफिकली पण लेबल्ड आहे. शिफ्ट तो वर्कर शिफ्ट वर्कर डिसऑर्डर म्हणजे हे ॲक्च्युली
ही टर्मिनॉलॉजी कशी आली की आता इंडस्ट्रीजमध्ये वगैरे रोटेशनल शिफ्ट असतात ना, की काही डे ड्युटी आहे, मग नाईट ड्युटी आहे. तर मग रात्री जागा राहून यांना काय काय आजार निर्माण होत आहेत याचा अभ्यास केला गेला आणि याच्यामध्ये दिसलं की जे लोक रात्री जागे असतात त्यांच्यामध्ये ब्लड प्रेशर वाढणं, त्याच्यानंतर कोलेस्ट्रॉल वाढणं, शुगर वाढणं, फॅटी लिव्हर किंवा लिव्हरमध्ये चरबी जमा होणं, असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होऊ शकतात किंवा होण्याची शक्यता वाढते. याला शिफ्ट वर्कर डिसऑर्डर म्हणून मग रात्री जागा राहणं याला शिफ्ट वर्कर डिसऑर्डर असं लेबल केलेलं आहे. तर याच्यामध्ये साधारण काय 10 ते 5 किंवा 10 ते 6मध्ये मोर दॅन 1/4 ऑफ द टाईम जर तुम्ही जागे आहात तर याला शिफ्ट वर्कर असं मानलं जातं. आपण जरी रात्री कुठे फॅक्टरीमध्ये काम करायला जात नसलो तरी आपण यावेळेत जागा असलो तर ही सगळी रिस्क आपल्यालाही होऊ शकते. म्हणजे काय की रात्री मी चॅम्पियन्स लीग मॅच बघायला जागा असतो तर म्हणजे पण मी फॅक्टरीमध्ये काम नाही करत तर मला शिफ्ट वर्कर डिसऑर्डर नाही होणार का? तर होऊ शकतं. आणि याच्यामध्ये झोपेबद्दल कसं आहे की आपल्याला झोप म्हणजे होमवर्कसारखं वाटतं. मी रात्री नाही केलं तर सकाळी करेन असं वाटतं आपल्याला. तर ते तसं नसतं. झोपेची जी वेळ आहे आणि जी क्वालिटी आहे हे दोन्ही महत्त्वाचं आहे. ओके. तर रात्रीच्या वेळेला आणि चांगल्या क्वालिटीची झोप या दोन्ही गोष्टींचा हॉर्मोनवर खूप परिणाम होतो. आता आपण सोशल मीडियावर आत्ता सध्या खूप आधी जसं मी म्हटलं की कॉर्टिसॉलला बदनाम केलं गेलेलं आहे की म्हणजे तुमच्या शरीरात कॉर्टिसॉल नसलं की तुमचं जीवन एकदम चांगलं असेल असंच परसेप्शन क्रिएट केलं जातं. तर कॉर्टिसॉल पहिलं तर काय आहे की म्हणजे जो हा पूर्ण कॉन्सेप्ट आहे की आत्ता जे काय सोशल मीडियावर चालू आहे की कॉर्टिसॉल लोअरिंग डाएट किंवा तुमचे कॉर्टिसॉल लेवल्स नॅचरली कमी करा. तर कॉर्टिसॉल शरीरात जेवढ्या प्रमाणात लागतं इन अ हेल्दी नॉर्मल इंडिव्हिज्युअल ते तेवढ्याच प्रमाणात बनतं. आणि जिवंत राहण्याचे बरेच जे फंक्शन्स आहेत शरीराचे ते कॉर्टिसॉलवर हे असतात, डिपेंडंट असतात, अवलंबून असतात. हां. तर याचंही आपल्याला कसं समजलं की कॉर्टिसॉल लागतं. तर एक आजार आहे ॲड्रिनल इन्सफिशियन्सी ज्याच्यामध्ये ॲड्रिनल ग्रंथीतून कॉर्टिसॉल बनतच नाही. ओके. तर त्याच्यामध्ये ब्लड प्रेशर लो होणं, वजन कमी होणं, उलटी येणं, अंग काळं पडणं आणि इलेक्ट्रोलाइटचे काही आजार होणं की शरीरातलं सोडियम कमी येणं, पोटॅशियम वाढणं, अशा या सगळ्या गोष्टी किंवा वारंवार शुगर लो होणं हे पाहिलं जातं. तर याच्यावरून मग याचा अभ्यास झाला की कॉर्टिसॉल हॉर्मोन याच्यासाठी लागतो की ब्लड प्रेशर मेंटेन होणं, शुगर खूप कमी न होणं. कारण काय कॉर्टिसॉल आणि बाकी काही हॉर्मोन्स आणि इन्सुलिन हे सीसॉसारखे आहेत. इन्सुलिन एका बाजूने तुमचं शुगर कमी करतोय आणि हे बाकीचे हॉर्मोन्स वाढवत आहेत. या दोघांच्या बॅलन्समध्ये मग शुगर नॉर्मल राहते. तर हे जे काय कॉर्टिसॉल लोअरिंग हे सगळं आहे ना, तर पहिलं तर पहिला प्रश्न आहे की कॉर्टिसॉल वाढल्यामुळे हे होतंय का हे वाढल्यामुळे कॉर्टिसॉल वाढतंय? हां. तर सायंटिफिक जे काय याच्यामध्ये लिटरेचर आहे त्याच्यात एक तर काय आहे की लेट नाईट मील्स म्हणजे रात्री उशिरा खाणं, झोपेची क्वालिटी खराब असणं, वजन वाढणं, या सगळ्या गोष्टींमध्ये काय होतं की कॉर्टिसॉलचं प्रमाण वाढतं का कमी होतं याच्यात वेगवेगळ्या जे काय हे आहे पुरावे आहेत त्याच्यात हा मिक्स डेटा आहे. म्हणजे कुठेच कन्क्लुझिव्हली असं दिलं नाही की कॉर्टिसॉल वाढतं. पण याच्यात काय होतं की कॉर्टिसॉलचा रिदम बिघडतो. म्हणजे काय होतं की नॉर्मली सकाळी कॉर्टिसॉलचे लेवल्स वाढले पाहिजेत, रात्री ते एकदम कमी झाले पाहिजेत. पण जेव्हा तुमच्या झोपेच्या वेळा चुकीच्या आहेत, तुमची खाण्याची पद्धत चुकीची आहे किंवा तुम्हाला स्लीप डिसऑर्डर्स आहेत ज्याच्याने तुमची झोप चांगल्या पद्धतीने होत नाही, ज्याला ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया म्हणतो. तर या सगळ्यांनी रात्रीसुद्धा कॉर्टिसॉलचे लेवल हाय राहतात. तर असा कोणताच पुरावा नाही आहे की कॉर्टिसॉल लेवल हाय राहिल्यामुळे हे सगळं होतं आहे. कॉर्टिसॉल लेवल म्हणजे कॉर्टिसॉल शरीरात आपोआप बनणं कुठल्या तरी गाठीने किंवा कुठल्या तरी हॉर्मोनल किंवा क्रोमोझोमल आजाराने हे अत्यंत दुर्मिळ आहे. अत्यंत दुर्मिळ म्हणजे साधारण 10 लाखामागे एका व्यक्तीला असा आजार होऊ शकतो. खूपच दुर्मिळ. हां. तर आपण सोशल मीडियावर जो कॉन्सेप्ट पाहतोय की तुमचे कॉर्टिसॉल लेवल नॅचरली लोअर करा याचा या आजाराशी म्हणजे ज्याला कुशिंग सिंड्रोम म्हणतात या आजाराशी काहीच घेणं देणं नाही. तर आपली जी लाईफस्टाईल आहे त्या लाईफस्टाईलनी कॉर्टिसॉलचं रिदम बिघडणं हे एक असं कारण आहे. अशी अनेक कारणं आहेत ज्याने पुढे जाऊन लठ्ठपणा होणं किंवा शुगर होणं किंवा कोलेस्ट्रॉल वाढणं, ब्लड प्रेशर होणं हे जे सगळे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत ते होण्यासाठी हे इफेक्ट आहे रादर दॅन कॉज याचा पुरावा जास्त आहे. तर
कॉर्टिसॉल लोअरिंग डाएट किंवा हे जे काय आहे त्याला त्याच्यामागे सायंटिफिक एव्हिडन्स काहीच नाही. काहीच नाही आहे. ओके. आणि बेसिक म्हणजे कोणत्याही नावाने जर तुम्हाला हेल्दी डाएट घेण्यासाठी मोटिवेट तुम्ही होत आहात हम्म. तर दॅट इन अ वे म्हणजे बॅडली इंटेन्शन थिंग कॅन हॅव अ गुड आउटकम. की तुम्ही त्याच्या नावाने ठीक आहे, आता ॲटलिस्ट तुमच्या खाण्याची पद्धत तरी सुधारली आहे. होय. पण मग मॉरल ऑफ द स्टोरी काय आहे की तुमच्या खाण्याच्या वेळा जर बिघडलेल्या असल्या, तुमची झोपेची वेळ बिघडली असली तर त्याच्याने शरीरात हे जे हॉर्मोनल फंक्शनिंग आहे ते पण बिघडू शकतं रादर दॅन द अदर वे राऊंड. ओके. आपण आता डाएटबद्दल पण बोललो आणि त्याच्या आधी एंडोक्राईन डिस्रप्टर्सबद्दल पण बोललो. तर मला तेच विचारायचं आहे की ज्यावेळेस डाएट म्हणतो त्यावेळेस खाण्यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी हं. तुमच्या हॉर्मोन्सला ट्रिगर करू शकतात किंवा काही स्पेसिफिक खाण्यातल्या अशा काही गोष्टी असतात की ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो किंवा जे खाल्ल्यामुळे कदाचित तुम्हाला फायदा होऊ शकतो. ते जो काही इम्बॅलन्स ज्या कुठल्या हॉर्मोन्समध्ये झालाय ते सुधारण्यासाठी मदत होऊ शकते. असं काही असतं का? हां. आणि त्यातच मला हे विचारायचं हो. की जे टिपिकली बोलत हो, हो. पिझ्झा बर्गरनी तुमचे शरीर बिघडले तर हो. त्याचा आणि हां. हार्मोनचा काही संबंध आहे का? नाही आत्ता नुकताच म्हणजे कालच हा डेटा आलेला आहे. जगातली पहिली अशी वेल कंडक्टेड स्टडी होती ज्याच्यामध्ये त्यांनी अल्ट्रा प्रोसेस्ड फूड म्हणजे आपलं पिझ्झा असेल, बर्गर असेल, अल्ट्रा प्रोसेस्ड फूडनी वजन वाढण्याचे काही प्रमाण आहे ते वाढतं हे तर आपल्याला खूप वर्षांपासून हां. माहिती आहे. पण सायंटिफिकली रिगरसली याचा अभ्यास करून जे एक ट्रायल झाले त्याचे रिझल्ट कालच पब्लिश झालेला आहे. हं. तर त्याच्यामध्ये पण हेच कन्क्लुझिव्हली आलेलं आहे की अल्ट्रा प्रोसेस्ड फूड हे खाल्ल्याने लठ्ठपणाचं प्रमाण वाढतं. म्हणजे आपण विचार केला तसा तर आपण म्हणजे अनफॉर्च्युनेटली इंडियन सबकॉन्टिनेंट जर आपण बघितलं हं. किंवा इंडिया प्लस चायना पाहिलं हं. तर आपण फक्त बूमिंग इकॉनॉमीज किंवा द नेक्स्ट पॉवर हाऊसेसच नाही तर आपण द न्यू डायबिटीस कॅपिटल्स आहोत. आपण ओबेसिटीसाठी पण आपण प्रचंड प्रमाणात ओबेसिटी आहे आपल्याकडे. तर फ्रॉम जनरेशन टू जनरेशन काय बदललं आहे तर याच्यामध्ये खाण्याचं रादर दॅन खाण्यामध्ये हे आहे का नाही त्याच्यापेक्षा खाणं कुठल्या पद्धतीचं आपण खातो आहे ते पाहणं खूप गरजेचं आहे. आणि सध्या कसं आहे की आपण स्पेशली जे काय म्हणजे आपलं मोस्ट ऑफ आवर पॉप्युलेशन इज इन द वर्किंग एज ग्रुप हं. म्हणजे यंग अडल्ट्स आहोत आपण. तर याच्यामध्ये आपण खाणं कन्व्हिनियन्सच्या प्रमाणे पाहतो रादर दॅन न्यूट्रिशनल व्हॅल्यू किंवा लाँग टर्म हेल्थ व्हॅल्यू की हो. लवकर काय मिळतंय आणि सहज सोपं कसं खाऊ शकतो. तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. तर अल्टिमेटली काय आहे की प्रोसेस्ड फूडमध्ये म्हणजे आपल्याला एकदम डोळ्यासमोर येणारे प्रोसेस्ड फूड जसं पिझ्झा, बर्गर आहे हे तर आपल्याला लगेच समजून हं. येतं. पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की आपण स्नॅक्स खातोय त्याच्यामध्ये काही नमकीन घेतलं, भुजिया हं. घेतलं किंवा मग बाकी तळलेले पदार्थ की हां. येता जाता संध्याकाळी भूक लागली, समोसा खाल्ला, वडापाव खाल्ला. तर हे या सगळ्यातून सुद्धा आपल्याला कळत नकळत या सगळ्या म्हणजे अल्ट्रा प्रोसेस्ड फूडचं एक्सपोजर होतंच. आणि याच्यापासून ब्रेक अवे करणं एकदम म्हणजे पण यात नक्की हां. काय होतं? कारण का हां. हे माहिती आहे की मी हं. काय बाबा तळलेला वडा खाल्ल्याने हं. काय बाबा कॅलरीज जास्त हं, जातात हं. त्यानी जाडी वाढते. हं. पण ह्यांनी हार्मोन्सला हो. काय चेंज होतोय आणि एस्पेशली आणि त्यातल्या कुठल्या गोष्टींमधनं त्रास होतोय? हं. तर एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजणं काय आहे की नॉट ऑल कॅलरीज आर द सेम. म्हणजे काय की मी एक समजा 2 सफरचंद खाल्ले किंवा मग मी एक फ्रूट प्लेट खाल्ली आणि त्याच्यामध्ये तेवढेच कॅलरीज होते आणि मी एक तळलेला वडा खाल्ला त्याच्यामध्ये सेम कॅलरीज होते. मग तसं पाहिलं तर थिअरेटिकली दोन्हीतून तर सेमच कॅलरीज येतात. मग फरक काय पडतो? तर जेव्हा आपण अल्ट्रा प्रोसेस्ड फूड खातो किंवा हाय ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे सिम्पल कार्बोहायड्रेट्स असलेलं खाणं जसं की बिस्किट्स आहेत किंवा हे बाकी बेकरी आयटम्स आहेत. बरोबर. त्याच्याने शुगर स्पाईक होते आणि शुगर स्पाईक होऊन त्यापुढे मग इन्सुलिन स्पाईकसुद्धा होतो आणि याचबरोबर लाँग टर्म याच्याने इन्सुलिन रेझिस्टन्स होण्याचं जे प्रमाण आहे ते वाढत जातं. ओके. तर याच्यामध्ये आणि दुसरी गोष्ट ही महत्त्वाची आहे की जसं मग इयर ऑन इयर हे जसं होत जातं तसं फक्त वजन वाढत जातं आहे किंवा चरबी वाढते असंच नाही. तर ही चरबी लिव्हरमध्ये सुद्धा जाऊन डिपॉझिट होऊन व्हायला लागते ज्याने मग फॅटी लिव्हर निर्माण होतं आणि मग एक विशियस सायकल निर्माण होतं की तुम्ही जरी या गोष्टींपासून कट ऑफ केलं तरी नॉर्मल तुम्ही जे काय खाताय
त्यातलेही कॅलरीज प्रोसेस करणं किंवा त्यातलीही शुगर बर्न करणं हे शरीराला हम्म. कठीण जायला लागतं. मग एकदा तुम्ही त्या विशेष सायकलमध्ये अडकला की वेट गेन, डायबिटीस, हाय कोलेस्ट्रॉल लेवल्स आणि त्याच्यातून निर्माण होणारे जे काय डिसऑर्डर्स आहेत किंवा आजार आहेत, या सगळ्याच्या चक्रव्यूहमध्ये आपण फसूनच चेन राहतो. रिॲक्शनच सुरू हो, होऊन हो, जाते. हो. तर तुम्ही आता बोललाच म्हणून मला ॲक्च्युली त्याच्यावरतीच जायचं होतं की हे आपण मगाशी पण सुरुवातीला बोललो की हो. डायबिटीस होण्याचं हे वाढतं. हं. डायबिटीसचा आणि हार्मोनचा काय संबंध आहे? डायबिटीस हा इन इटसेल्फ एक हॉर्मोनल आजारच आहे. आणि दुसरं काय की आपण जरी डायबिटीस म्हटलं की आपल्याला एकच आजार वाटतो, तर हां. हे एक अम्ब्रेला टर्म आहे. अम्ब्रेला टर्म म्हणजे काय की बऱ्याच वेगवेगळ्या आजाराच्या प्रक्रिया आहेत ज्याच्याने अल्टिमेटली शुगर वाढते. तर सगळ्यांना सेम प्रकारचं डायबिटीस आहे असं नाही. हम्म. आपण जेव्हा म्हणतो की भारतात डायबिटीसचं प्रमाण वाढतं आहे, तर ते आपण टाईप 2 डायबिटीसबद्दल म्हणतो. म्हणजे बरोबर. लाईफस्टाईल रिलेटेड, वेट गेन रिलेटेड जो काही प्रॉब्लेम होतो आहे, ज्याच्याने शुगर वाढते किंवा डायबिटीसचं प्रमाण वाढते, ते टाईप 2 डायबिटीस आहे. टाईप 2 डायबिटीसमध्ये काय आहे, की हे 2 मेन प्रक्रिया आहेत ज्याच्यामध्ये बिघाड होऊन शुगर वाढायला सुरू होते. एक आहे शरीरात इन्सुलिन बनण्याची प्रक्रिया. हं. तर इन्सुलिन बनण्याची प्रक्रिया हळूहळू ढासळत जाते. आणि दुसरं आहे की शरीरात जे काही इन्सुलिन बनतं, त्याचासुद्धा प्रभाव पडत नाही, ज्याला आपण इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतो. हं. बरोबर. म्हणजे एका बाजूला इन्सुलिन डेफिशियन्सी थोड्याफार प्रमाणात आणि ही प्रोग्रेसिव्ह असते. म्हणजे डे 1 ऑफ डायबिटीस वर्सेस 10 इयर्स डाऊन द लाईन हम्म. तुमचं इन्सुलिन बनण्याचं प्रमाण जे आहे ते कमी कमी होत जातं. आणि इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय, जे काय बनतंय त्याचासुद्धा पुरेसा प्रभाव शरीरावर पडत नाही. हं. त्या दोन्ही ज्या प्रोसेस आहेत त्या एकत्र चालू असतात टाईप 2 डायबिटीसच्या पेशंटमध्ये. याबरोबर याच्यापेक्षाही दुर्मिळ काही प्रकार आहेत डायबिटीसचे. आपण लहान मुलांमध्ये पाहतो की बरोबर. एकदम बारीक झालेला आहे, ICUमध्ये ॲडमिट केलं, पोट दुखत होतं, दम लागत होता आणि मग नंतर समजलं की शुगर 500 आहे, 600 आहे. तर हा आहे टाईप 1 डायबिटीस, ज्याच्यामध्ये डायबेटिक कीटोॲसिडोसिस नावाचा आजार होतो. तर याच्यामध्ये काय होतं, शरीरात जे बीटा सेल्स आहेत त्याच्यातून पुरेसं इन्सुलिन बनत नाही. पुरेसं इन्सुलिन न बनल्यामुळे शुगर वाढायला सुरू होतं. आता याच्यामध्ये म्हणजे दुर्दैव असं आहे की याच्यामध्ये जर त्यांनी पेशंट्सनी इन्सुलिन घेतलं बरोबर आणि योग्य प्रकारे ते मॉनिटरिंग केलं, तर आयुष्य जवळपास नॉर्मल असू शकतं. आपण पाहिलेलं आहे हम्म. की काही ऑलिम्पिक ॲथलीट्स, काही नॅशनल लेवल स्विमर्स, काही कंपनीजचे CEOज हे सगळे टाईप 1 डायबिटीसचे पेशंट्स आहेत. म्हणजे सांगण्याचा अर्थ काय, की कुठल्याही फील्डमध्ये तुम्ही एकदम म्हणजे राईट टू द टॉप तुम्ही जाऊ शकता, जर तुम्ही शुगर म्हणजे डायबिटीस, टाईप 1 डायबिटीस नीट मॅनेज केलं तर. पण आपल्याकडे दुर्दैव काय होतं, की पेशंट्सपेक्षा पेशंटच्या आईवडिलांना इन्सुलिनची भीती किंवा मग हा आजार कायमचा बरा होण्याचे काहीतरी उपाय शोधण्यामागे इन्सुलिन सारखं चालू बंद करणं, या 2 गोष्टींनी शुगर सतत अशा रुग्णांची हाय राहू शकते आणि ते सारखे लहानपणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन जन्मभर मग त्यांचे शुगर वाढल्यामुळे जे काही कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात, की डोळे खराब होणं, किडनी खराब होणं, पायाला जखमा होणं, हे त्यांना कमी वयात सुरू होतात. तर आता माझ्याकडे 1 महिन्यापूर्वीच एक मुलगा आला होता, 16 वर्षाचा. त्याच्या 11वी-12वीत आहे तो आणि त्याच्या मामाचा एक ह्याचा ज्यूस सेंटर आहे, तिथे तो काम करतो. आणि एकदम बारीक, म्हणजे उंची त्याची चांगली जवळपास 6 फूट उंच आहे आणि वजन त्याचं असं 45-50 किलो बापरे! वगैरे वजन त्याचं. आला तेव्हा शुगर 500, 600, 500, 600 अशीच होते. आणि त्याला मुळात काय झालं होतं, की त्याला डायबिटीस आहे हे त्याला बऱ्याच वर्षापासून माहिती होतं. कधी इन्सुलिन घेणं, कधी न घेणं आणि इन्सुलिन घेतले तरी शुगर हाय राहते, कारण की तो योग्य पद्धतीने घेत नव्हता. याच्याने त्यांनी त्या गोष्टीवर गिवअपच करून टाकलं होतं. म्हणजे त्याला वाटलं की आता आपलं काही होणारच नाही. तर सुदैवाने त्याचे मामाही अतिशय समजूतदार होते. दरवेळी मी त्यांना इनिशियली तर दर 2-3 दिवसाला फक्त हे घेतायत ना, बरोबर करतायत ना, हे बघण्यासाठीच बोलवत होतो. तर 1 महिन्यात मग त्याला दिसायला लागलं, स्वतःच चेक करतोय, स्वतः त्याला दिसायला लागलं की आता शुगर आपली जवळपास नॉर्मलच राहते. हो. त्याच्याने एक तर त्याचं वजनही वाढायला लागलं आणि दुसरं म्हणजे त्याला त्याच्या पूर्ण याच्यामध्ये म्हणजे फ्युचरबद्दल त्याचा कॉन्फिडन्स वाढायला लागला, की त्याला वाटायला लागलं की एक म्हणजे नॉर्मल आयुष्य आपल्यासाठी शक्य आहे. तर टाईप 1 डायबिटीसमध्ये हा मेसेज खूप महत्त्वाचा आहे, की जर योग्य प्रकारे योग्यरित्या ट्रीटमेंट घेतली तर नॉर्मल किंवा नियर नॉर्मल आयुष्य जगणं पॉसिबल आहे. तर वेट लॉस मेंटेन होत नाही आहे, मग पुन्हा
आपल्याला रेडी एक्सप्लेनेशन काय आहे, की तू आधी किती चांगलं खात होता, तुझं आधी एक्सरसाइज रेग्युलर होता, तू सगळं सोडून दिलं. पण या पलीकडे काही हॉर्मोनल कारण आहे का? तर वजन वाढणं किंवा कमी होणं याच्यासाठी 2 प्रकारचे म्हणजे 2 सेट आहेत हॉर्मोनचे. एक आहे ओरेक्सोजेनिक हॉर्मोन आणि एक आहे ॲनोरेक्सोजेनिक. ओरेक्सोजेनिक म्हणजे काय? भूक वाढीचा हॉर्मोन अच्छा. आणि ॲनोरेक्सोजेनिक म्हणजे भूक कमी करणारा हॉर्मोन. तर या दोन्ही हॉर्मोनच्या बॅलन्सनी आपलं वजनही ठरतं आणि आपल्याला किती भूक लागेल हे सुद्धा ठरतं. ओके. तर जसं आपण थर्मोस्टॅट पाहतो, की आता कुठल्याही 5 स्टार हॉटेलमध्ये गेलं तिथे आपल्याला टेम्परेचर सेट करायला लागतं. हो. म्हणजे 24 सेट केलं, बाहेरचं टेम्परेचर त्यापेक्षा जास्त असलं तर आपोआप 24 पर्यंत जातं. तर वजनाचंही थोडं तसंच असतं, की आपल्या शरीरात हायपोथॅलॅमसमध्ये एक सेट पॉईंट आहे, की सगळ्यांचा सेट पॉईंट वेगळा असतो. तर त्या सेट पॉईंटच्या खाली गेलं म्हणजे फॉर एक्झाम्पल कोणाचं तरी म्हणजे उंची समजा 5.5 फूट आहे, वजन 100 किलो होता, तर त्यांनी 100 पासून 80ला आणलेलं आहे. तर हे वजन जेव्हा कमी होत असतं, तेव्हा जे ओरेक्सोजेनिक हॉर्मोन्स आहेत किंवा भूक वाढीचे हॉर्मोन्स आहेत, ते हळू करून वाढत जातात. तर वजन कमी झाल्यानंतर त्याबरोबर मेटाबॉलिक रेट कमी होणं आणि त्याचबरोबर भूक वाढीचे हॉर्मोन वाढणं, याने वेट रिगेन होणं हे नॅचरली होतं. ओके. म्हणजे काय, की वेट रिगेन हे इनॲडव्हर्टंटली म्हणजे वजन कमी केल्यानंतर एक साधारण 2 ते 5 वर्षात मेजॉरिटी लोकांमध्ये होतं आणि ते त्यांच्या सवयीमुळे किंवा त्यांचे डिसिप्लिन ब्रेक झालं. कारण की आपण हेच म्हणतो डिसिप्लिन ब्रेक झालं म्हणून हे झालं. हो. तर त्याच्यामुळेच नाही किंवा त्याच्यामुळे नाही तर हॉर्मोन्स चाही याच्यामध्ये रोल आहे. आणि दुसरी गोष्ट जी आहे, की आपण पाहतो की म्हणजे कोणीही जाड असलं, तर आपले काही इंट्रिन्सिक बायसेस असतात त्यांच्याविरुद्ध. म्हणजे याच्याबद्दल खूप सायंटिफिक पुरावाही आहे, की आपण जर कोणी लठ्ठ व्यक्ती दिसलं, तर आपल्याला नॅचरल अझम्पशन्स येतात, की हा प्रयत्न नाही करत, हा व्यायाम नाही करत, हा हो. म्हणतो मी कमी खातो, पण खरोखर खूप खातोय. तर याचबरोबर स्टडीजमध्ये काय पाहिलं गेलेलं आहे, की अराउंड 80 to 90% तुमचं वजन जे आहे ते जेनेटिकली मीडिएटेड आहे. म्हणजे तुम्ही आणि तुमच्या मित्राने तुमचं वय सेम आहे, हॉर्मोनल वेगळे कोणते आजार तुम्हाला नाही हो. आहेत आणि तुमची लाईफस्टाईल एकदम सेम असली आणि तुम्ही दोघांनी सेम खाल्लं, तरी असं होऊ शकतं की तुमचं वजन वाढतंय त्याचं नाही वाढत. हो. हम्म. खूपदा होतं आणि असं. त्याच्यामध्ये जेनेटिक्सचा खूप मोठा रोल आहे. हम्म. त्यामुळे मी रुग्णांसाठी स्वतःलाही मी त्यांना पहिल्यांदा तेच एक्सप्लेन करतो, की वजन वाढणं किंवा कमी न होणं, हे तुमच्या करण्या न करण्याने होतंय, याच्या गिल्टपासून पहिल्यांदा मुक्त व्हा. हम्म. तुम्ही प्रयत्न करताय, तुम्ही नीट खाताय. याच्यामध्ये जरी वजन काट्यावर फरक नसला, तरी बाकीचे जे काही हेल्थ रिलेटेड फायदे आहेत, ते तुम्हाला इमिडिएटली होणार आहेत. आणि जे काही तुमचं वजन आहे, याच्यामध्ये जेनेटिक्सचाही खूप मोठा रोल आहे. त्याच्यामुळे ते जे गिल्ट आहे, की वजन वाढतंय म्हणजे मी काहीतरी चुकीचे करते किंवा मी काहीतरी चुकीचं करतोय, याच्यापासून फ्री होणं म्हणजे आपण दुसऱ्यालाही जज न करणं आणि स्वतःलाही जज न करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एकतर काय आहे, की जेव्हा वजन कमी करतोय ना, तेव्हा याच्यामध्ये मग काही लिमिटेड असे स्टडीज आहेत, ज्याच्यामध्ये पुरुषांचा अप्रोच व्हर्सेस महिलांचा अप्रोच वजन कमी करायला कसा वेगळा आहे, हे पाहिलं जातं. ओके. आणि अत्यंत फॅसिनेटिंग गोष्ट आहे ही, की पुरुषांमध्ये काय आहे आणि ही स्टडी वाचल्यानंतर मी स्वतःचंही बिहेवियर याच्याने एक्झामिन केलं, की आपल्याला वजन कमी करायचं म्हणजे व्यायाम वाढवायचा, हे कॉन्सेप्ट पुरुषांमध्ये जास्त प्रमाणात दिसतं. व्हेअरएज बाकी सगळ्या गोष्टी बरोबर कराव्यात, हे कमी असतं. म्हणजे आपण वी विल ट्राय टू आउट वर्क अ बॅड डाएट, म्हणजे आउट एक्सरसाइज अ बॅड डाएट, की मी पिझ्झा खाल्ला ना आता चला सिंहगड चढतो. इट डझंट वर्क दॅट वे. तर दुसरी गोष्ट आहे, की ॲज कम्पेअर्ड टू धिस आणि दुसरे पुरुषांमध्ये अजून एक हे आहे, की डिनायल, की माझं वजन जास्त नाही आहे, पण माझ्या मिसेसनं बघा त्यांचं वजन खूप वाढलेलं आहे. त्यांच्यासाठी काहीतरी सांगा, मला काही सांगू नका. या प्रकारचे हे माइंडसेट जास्त आहे. व्हेअरएज मग या स्टडीमध्ये काय सापडलं होतं, की बायकांमध्ये परसेप्शन अबाउट देअर वेट जास्त म्हणजे ॲक्युरेटली हे करतात, की वजन वाढलं आहे तर वाढलं आहे हे करतात आणि वेट लॉससाठी जास्त होलिस्टिक अप्रोच म्हणजे डाएट, लाईफस्टाईल, स्लीप या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करण्याची जी काही टेंडन्सी आहे ती जास्त असतं. तर वेट लॉसची जी जर्नी आहे ना, ते एक तर कंटिन्युअस प्रोसेस आहे. कारण काय कुठल्याच टाईमला असं नाही, की आपण एक एंड गोल रीच केला आणि तिथे थांबायचं आहे. त्याच्यामुळे हे एकटं करणं हे एकदम कठीण असतं आणि त्याच्यामध्ये काही चांगले दिवस असतात, काही वाईट दिवस असतात. तर याचा कॉर्नरस्टोन किंवा याचं फाउंडेशन जे आहे,
ते आहे डाएट आणि लाईफस्टाईलमध्ये. डाएट आणि हे आपण कितीदा हो. ऐकलं की डाएट हो. आणि लाईफस्टाईल आहे. हो. पण आता आपण जिमला गेलो तरी आपण पर्सनल ट्रेनर लावतो किंवा मित्राला म्हणतो की तू स्पॉट कर मी काय हं. चुकीचं करतोय. पण आपल्याला आयुष्यात आपल्याला कोणी स्पॉट नाही करत की चुकीचं खातोय, चुकीचं हे करतोय. तर त्याच्यामुळे सपोर्ट सिस्टम अत्यंत महत्त्वाची आहे. ओके. आपण आता ओबेसिटी बोललो, त्याच्या आधी थायरॉइडबद्दल पण बोललो. तर मला थायरॉइडबद्दलचेच काही मिथ्स हं. बोलायचं होतं. कारण हं. ज्यावेळेस हॉर्मोनल गोष्टींबद्दल बोलतो त्यावेळेस थायरॉइड हा प्रायमरीली हं. डोळ्यासमोर येतो. तर मग काही गोष्टी खायच्या, नाही खायच्या, म्हणजे काही मीठ खायचं नाही. हं. मग ते टाळून मग हिमालयन रॉक सॉल्ट मिळतं, पिंक सॉल्ट मिळतं, हिरवं मीठ, पिवळं मीठ, असं वेगवेगळं काही बाजारात येत असतात वेगवेगळ्या गोष्टी. मग ते चालतं का? मग कोबी खायचा का नाही खायचा? अशा हं. वेगवेगळ्या मिथ्स खूप जास्त थायरॉइडच्या हं. अराउंड आहेत. तर त्याच्याबद्दल आपण थोडं बोलू शकलो तर. तर थायरॉइड ग्रंथीचा जो सगळ्यात कॉमन आजार आहे तो आहे हायपोथायरॉइडिझम. त्यामध्ये ग्रंथीतून कमी हॉर्मोन बनतं आणि त्याची ट्रीटमेंट आहे की तोच हॉर्मोन गोळीच्या माध्यमातून रिप्लेस करणं. पण हे रिप्लेस करून बाकी सगळे त्रास जरी कमी झाले तरी बऱ्याच पेशंटनाही हाच प्रश्न असतो की ही गोळी बंद होईल का? हं. किंवा मग खाण्यामध्ये काय खावं किंवा मग मिठाचं काय करावं? तर आपल्या देशातल्या हेल्थकेअर सक्सेस स्टोरीजमधलं एक आहे आयोडीन फोर्टिफिकेशन. ओके. आपल्याकडे आयोडीन डेफिशियन्सीचं प्रमाण स्पेशली महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर आयोडीन डेफिशियन्सीचं प्रमाण एकदम कमी आहे. आणि असं नाही आहे की आपल्या मातीत किंवा खाण्यात खूप आयोडीन आहे. आपल्या मिठामध्ये आयोडीन आहे म्हणून आपल्या आयोडीन डेफिशियन्सीचं प्रमाण कमी आहे. हो. हे सोडून आता दरवेळी काहीतरी नवीन फॅड्स येतात. तर पिंक सॉल्ट, ब्लॅक सॉल्ट किंवा बाकी प्रकारचे सॉल्ट्स हे घेणं याच्याने थायरॉईडवर काही परिणाम किंवा काही फायदा तर त्याचा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट काय की त्याच्याने जे काही आयोडीन आपल्याला मिळणार होतं हं. ते आयोडीनसुद्धा आपल्याला मिळणार नाही. बरोबर. आणि रॉक सॉल्ट किंवा पिंक सॉल्टबद्दल जे काही हे आहे म्हणजे क्लेम्स आहेत की याच्याने हा फायदा आहे, तो फायदा आहे. तर असे काही खूप चांगले कोणते स्टडीज नाही आहेत ज्याच्याने क्लिअरली दिसतं की याच्याने हा डेफिनेटली बेनिफिट आहे. आणि दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा सोडियम आहे. हं. तर तुम्हाला ब्लड प्रेशर आहे म्हणून तुम्ही रॉक सॉल्ट खायला लागलाय तर त्याच्यामध्ये सोडियम आहे त्याच्यानेही त्रास होणार. आणि बाकी जे काही ते मिनरल्स म्हणतात की याच्यात हे मिनरल्स आहेत तर ते एकदम छोट्या प्रमाणात आहेत. तर त्याच्याने कितपत फरक पडतो याच्यासाठी सायंटिफिक पुरावा काहीच नाही. आणि थायरॉईडच्या पेशंटसाठी नॉर्मल मीठ घेऊन त्यांना काही त्याच्याने नुकसान नाही आहे. आणि खाण्याबद्दल जो पॉईंट आहे हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात असतो आणि खूप पेशंट्स थायरॉईडचा त्रास झाला आहे म्हणून कोबी खाणं, फ्लॉवर खाणं वगैरे बंद करतात. तर हे जे क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स आहेत, म्हणजे? क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स म्हणजे कोबी वगैरे हे जे हां. आहेत ना, त्याला क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स म्हणतात. तर क्रुसिफेरस व्हेजिटेबल्समध्ये काही गॉयट्रोजन्स आहेत. ग्लुकोसिनोलेट्स नावाचा केमिकल आहे तो. अच्छा. तर त्याच्याने गॉयटर होणं किंवा थायरॉईडच्या म्हणजे थायरॉईड सिंथेसिसच्या काही स्टेपमध्ये बाधा येईल हं. अशी एक थिअरी आहे किंवा त्याचा काहीतरी थोडाफार पुरावा आहे. पण प्रॅक्टिकली ते तुम्हाला रिॲलिटीमध्ये तसं व्हायला तुम्हाला प्रचंड प्रमाणात ती भाजी खायला लागेल. हं. हं. तर ज्याने की तुम्हाला त्याचा काही इफेक्ट होईल. आणि दुसरी गोष्ट आहे की आपण शक्यतो ज्या पद्धतीने या गोष्टी खातो तर आपण यांची भाजी खातो शक्यतो, कच्चं नाही खात. हो. तर 80 to 100 डिग्रीजला हे 4 ते 6 मिनिट राहिले तर यातले जे गॉयट्रोजन्स आहेत, जो केमिकल आहे ग्लुकोसिनोलेट्सवाले जे केमिकल्स आहेत ते सगळे नष्ट होऊन जातात. ओह! तर प्रॅक्टिकली म्हणजे या सगळ्या भाज्या खाऊन हं. तुमच्या थायरॉईडला काहीच त्रास होणार नाही. उलट या गोष्टी अवॉइड करून मग खाण्याचे तुमचे ऑप्शन्स कमी होतात. आणि आहारामध्ये बऱ्याच गोष्टींचे ट्रायल झालेले आहेत. व्हिटॅमिन डीचं ट्रायल झालं आहे, B12चे ट्रायल झाले आहेत, सेलेनियमचे ट्रायल झाले आहेत आणि बाकी वेगवेगळे डाएट्स, ग्लुटन फ्री डाएट, पॅलिओ डाएट या सगळ्यांचे ट्रायल झालेत की याच्याने काही थायरॉईडच्या गोळीचं प्रमाण कमी होतं का किंवा बंद हं, होतं हं. का? तर कुठेच असा कन्क्लुसिव्ह पुरावा नाही आहे की यातल्या कोणतेही सप्लिमेंट्स किंवा आहारातून हे घेतलं तर त्याच्याने थायरॉईडच्या आजारावर काही सिग्निफिकंट परिणाम होतो. ज्या काही जागतिक बॉडीज आहेत हं. थायरॉईडबद्दल त्यांच्या सगळ्यांचे रेकमेंडेशन्स एकदम क्लिअर आहेत की डाएटरी कोणतंच रिस्ट्रिक्शन असं नाही आहे ज्याने तुमच्या थायरॉईडची जी हेल्थ आहे किंवा थायरॉईड ग्रंथीचं जे फंक्शनिंग आहे त्याच्यावर फारसा परिणाम पडेल. ओके. त्यामुळे उगीचच म्हणजे स्वतःला त्रास करून किंवा काही फूड ग्रुप्स रिस्ट्रिक्ट करून स्वतःला मालन्यूट्रिशनची रिस्क वाढवून या गोष्टी बंद केलं तर त्याचा फायदा काही नाही. हं, पण हं.
त्याबद्दल थायरॉइडबद्दलच विचार, थायरॉइड होतो कशाने मग? कारण का बऱ्याच हो. जणांना म्हणजे आम्हाला थायरॉइड म्हणजे लिटरली माझ्यासाठी थायरॉइड कुठे माहीत हम्म. झाला, कायद्याच्या बोलामध्ये निर्मिती सावंत येतात म्हणतात थायरॉइड थायरॉइड म्हणतात ते, हम्म. आणि मग तिथून ते कळलं की ओके थायरॉइड आणि काहीतरी जाडीचा संबंध आहे वगैरे वगैरे. पण नक्की थायरॉइड होतो कशाने आणि काय काय फॅक्टर्स त्याला हम्म. इम्पॅक्ट करतात? थायरॉइड ही आपल्या गळ्यासमोर असलेली ग्रंथी आहे. याचे जे आजार आहेत त्यात म्हणजे प्रायमरीली एक 3 ते 4 प्रकारचे आजार आहेत. एक ग्रंथीचं काम कमी होणं, एक ग्रंथीचं काम वाढणं, थायरॉइड ग्रंथीमध्ये गाठी होणं आणि दुसरं आहे की चौथं आहे की थायरॉइड कॅन्सर होणं. हम्म. तर यातला सगळ्यात कॉमन जो प्रकार आहे तो थायरॉइड ग्रंथीचं काम कमी होणं. आता हे म्हणजे सगळ्याच वयोगटांमध्ये होऊ शकतं. लहान मुलांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत आणि सगळ्यांमध्ये कोणत्याही होऊ शकतं. जेंडरमध्ये होऊ शकतं. आणि कोणत्याही जेंडरमध्ये. जरी हं. बायकांमध्ये जास्त कॉमन असलं तरी पुरुषांमध्ये सुद्धा होऊ शकतं. ओके. तर याच्यामध्ये जे काही आपण ॲडल्ट्समध्ये पाहतो किंवा म्हणजे बायका असतील पुरुष असतील तर याच्यामध्ये 90% पेक्षा जास्त हे ऑटोइम्युन कारणामुळे होतं. ऑटोइम्युन कारण म्हणजे काय की तुमची रोगप्रतिकार शक्ती जी आहे तीच थायरॉइड ग्रंथीविरुद्ध काम करून थायरॉइड ग्रंथीला नष्ट करायला सुरू करते. ओके. त्यामुळे आणि ही प्रोग्रेसिव्ह प्रोसेस असते. म्हणजे एकदा ते हम्म. सुरू झालं किंवा थायरॉइड ग्रंथीचं काम पुढे हळूहळू करून ते कमीच होत जातं. त्यामुळे ग्रंथीचं काम कमी झालं तर त्यातून बनणारा हॉर्मोनसुद्धा कमी होतो हम्म. आणि बनणारा हॉर्मोन कमी झाला तर तो मग आपल्याला सतत रिप्लेस करत राहायला लागतो. लहान मुलांमध्ये वगैरे थायरॉइड ग्रंथीचं काम कमी होण्यासाठी कारणं वेगळी असतात. त्याच्यामध्ये काय की ग्रंथी च्या स्ट्रक्चरमध्ये म्हणजे बनण्यामध्ये दोष आहे किंवा त्याच्यात हॉर्मोन बनण्याच्या प्रक्रियेत दोष आहे. म्हणजे थोडक्यात काय की एक तर फॅक्टरी नीट बनलेलीच नाही आहे किंवा हं. फॅक्टरी बनली आहे पण त्यात काही कामच होत नाही. हम्म. या 2 गोष्टींमुळे लहान मुलांमध्ये होऊ शकतं. ओके. आणि हे ह्याच्यावरती काम कसं करता येतं? म्हणजे हं. गोळी हा एक डेफिनेटली हो. ऑप्शन आहे. हो. बऱ्याचदा कारण का थायरॉइडवरती बऱ्याचशा अल्टरनेटिव्ह ट्रीटमेंट्स हं. बोलल्या जातात की तुम्ही डाएट करून एक्सरसाइज करून तुम्हाला काय वेगवेगळ्या पद्धती सांगून तुमचं थायरॉइडची गोळी बंद होऊ शकते किंवा थायरॉइड क्युअर होऊ शकतो. तर थायरॉइड क्युअरला काय ऑप्शन्स आहेत? म्हणजे आपण हायपोथायरॉइडिझमबद्दलच बोलतोय. हो. थायरॉइड क्युअरसाठी खूप सारे स्टडीज म्हणजे जगभरात खूप सारे औषधं किंवा खूप सारे वेगवेगळे डायटरी पॅटर्न्स पण राबवून बघितले हां. गेलेले आहेत. पण असा कुठलाच पुरावा नाही आहे ज्याच्याने की कन्क्लुझिव्हली थायरॉइडचा आजार पूर्णपणे बरा होतो. ओके. तर क्युअरपेक्षा तुमचे थायरॉइडचे लेवल्स मेंटेन करणं हं. हे महत्त्वाचं आहे. आणि याच्यामध्ये डोस कमी आहे का जास्त आहे हे पाहण्यापेक्षा तुम्ही जो काही डोस घेताय त्याच्याने तुमचे थायरॉइडचे रिपोर्ट्स नॉर्मल येत आहेत का नाही हे पाहणं जास्त गरजेचं ओके. आहे. आणि काही पेशंट्समध्ये जरी डोस ठीक चालू असलं, रिपोर्ट चांगले असले, त्यांना काही त्रास होत नसला, तरी मग पुढचा प्रश्न पडतो की याच्याने सारखे या गोळ्या घेऊन लिव्हर किडनीला काही फरक पडेल का? हम्म. तर तसं काहीच होत नाही. कारण की तुम्ही बेसिकली जो हॉर्मोन शरीरात बनत नाही आहे तोच तुम्ही बाहेरून घेत आहात. आणि लाईफस्टाईल वाईज 2च गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो ज्याने की औषधाच्या डोसवर थोडाफार प्रभाव पडू शकतो. एक आहे वजन कमी करणं आणि दुसरं आहे योग्य वेळी झोपणं. जर ओके. झोप डिस्टर्ब असली किंवा वजन वाढत असलं तर मग औषधांचं प्रमाण पण वाढू शकतं. ओके. हम्म. आणि ह्या गोळ्यांचा काही लाँग टर्म इम्पॅक्ट असतो का? कारण का बऱ्याचदा ते असं होतं ना की आपल्याला डायबिटीज किंवा बीपीची गोळी आयुष्यभर चालू असते हे हम्म. माहिती आहे आणि त्याच्याबद्दल आपण वी हॅव मेड पीस विथ इट की ठीक आहे माझी एक बीपीची गोळी चालू आहे असं हम्म. नॉर्मल वाटतं. पण थायरॉइडच्या गोळीबद्दल तसं नसतं म्हणणं. म्हणून मला विचारायचं की त्याचा काही खरंच लाँग टर्म इम्पॅक्ट असतो का? एक माझा पेशंट पावसाळ्यात म्हणजे मागच्या वर्षीची ही गोष्ट आहे. भर पावसाळ्यात मोटरसायकलवर आला. ओपीडी संपण्याच्या आधी एकदम म्हणजे पॅनिकी याच्यात. तो 2-3 दिवस आधीच येऊन गेला होता. त्याचं म्हणजे गोळ्या घेऊन थायरॉइड फंक्शनही नॉर्मल होतं आणि बाकी काहीच प्रॉब्लेम नव्हता. तो एकदम म्हणजे त्या पॅनिकी स्थितीत आला आणि डायरेक्ट येऊन तो म्हणाला की माझं सगळं ठीक चालू आहे पण मी गोळी बंद करणार आहे कारण माझ्या मित्रांनी सांगितलं की याच्यासाठी मला सर्जरी लागणार आहे आणि याच्याने म्हणजे याच्याने माझा थायरॉइड ग्रंथी मला काढायला लागणार आहे. तर याला मी समजवलं आणि तो आता गोळ्या घेऊन म्हणजे ही इज डुईंग वेल. पण म्हणजे द इफेक्टिव्हनेस ऑफ मिसइन्फॉर्मेशन की रिपीटेड इन्फॉर्मेशन देऊन पण कॉन्स्टंट मिसइन्फॉर्मेशन जे एकमेकांकडे रिले होते त्याच्याने असे परिणामसुद्धा होतात. पण लाँग टर्म इम्पॅक्ट काही नाही आहे. लाँग टर्म इम्पॅक्ट काहीच नाही आहे. बेसिकली गोळ्या न घेण्याचा लाँग टर्म इम्पॅक्ट आहे. कारण कसं आहे तुमचा थायरॉइड हॉर्मोन जर डेफिशियंट असला तर
ॲडल्ट्समध्ये याच्याने काय होतं, हृदयविकार होण्याची शक्यता वाढते, कोलेस्ट्रॉल लेवल्स वाढायला लागतात, हम्म. क्वालिटी ऑफ लाईफ एकदम ढासळते, मूड डिसऑर्डर्स होऊ शकतात, डिप्रेशन, अँझायटी होण्याची शक्यता वाढते. आपण हॉर्मोन्स बद्दल बोलतोय आणि सुरुवातीलाच आपण हे बोललो की कसं प्रायमरीली रिप्रोडक्टिव्ह हॉर्मोन्स बद्दलचं याचं काम लोकांना त्यातल्या त्यात पॉप्युलरली माहिती आहे. ज्यावेळेस इन्फर्टिलिटीचं पण परत आपल्याकडे प्रमाण वाढतंय, आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस हॉर्मोन्स काय पद्धतीनं तो रोल प्ले करतात, कारण आपण बघतो आता IVFचं प्रमाण वाढतंय, सतत नॅचरल कन्सीव्ह होण्याचं, एकतर आता काय आपण वयच कन्सीव्ह होण्याचं 30च्या पुढे हो, गेलेलं आहे, हो. कारण तोपर्यंत आपले करिअरच सेट होत असतात, तोपर्यंत प्रायमरी अम्बिशन्सच पूर्ण होत असतात. तर त्याच्यानंतर मग फर्टिलिटीचं वय उलटून जातं, मग आपण इन्फर्टिलिटी डिस्कस करायला लागतो. तर इन्फर्टिलिटी आणि हॉर्मोन्स यांचा कसा जवळचा संबंध आहे? तर त्याच्यामध्ये मुलीची जी काही डेव्हलपमेंट आहे ती होते का नाही हे हो. समजतं. मुलांमध्ये काय आहे की जे काही प्युबर्टी रिलेटेड बदल आहेत, म्हणजे जे काही सेक्शुअल ऑर्गन्स आहेत त्याची वाढ होणं, खालच्या ठिकाणी केस वाढणं, आवाज बदलणं वगैरे, या गोष्टी खूप क्लिअरली काही नोटिसेबल नसतात आणि सगळ्यांनाच प्युबर्टी झालेली आहे, म्हणजे वयात आलेले आहेत तर सगळ्यांनाच दाढी मिशा येतील असं काही नसतं. बरोबर. त्यामुळे मुलामध्ये ती वाढ बरोबर होते का नाही याच्याकडे जनरली कोणाचंच लक्ष नसतं. तर याच्याने काय होतं की प्रॅक्टिकली जे पेशंट येतात मुलींमध्ये या एज ग्रुपमध्येच येतात, त्याच्यामुळे त्यांना त्याच वेळेला ट्रीटमेंट देऊन काहीतरी त्यांना एक योग्य प्रकारचा आउटकम आपण देऊ शकतो, की कमीत कमी प्युबर्टी तरी घडून आणणं शक्य होतं. मुलांमध्ये काय होतं की त्यांचं येण्याचंच वय एकदम उशीर असतं. आता 2 भावंडं माझ्याकडे येतात, दोघेही करिअरमध्ये वेल सेट आहेत, पैसे चांगले कमवतात, त्यांचं लग्न झालं आहे आणि त्यांना इन्फर्टिलिटी आहे. तर इन्फर्टिलिटीच्या वर्कअपमध्ये त्यांना समजलं की ॲक्च्युली यांचे जे काही बदल घडले पाहिजेत याच्याशी रिलेटेड, प्युबर्टीशी रिलेटेड, ते झालेलेच नाही आहेत. म्हणजे प्युबर्टी हिटच झाली नाही, 30 वर्षाचे आहेत, एक 30 आणि एक 32, तर त्यांच्यामध्ये प्युबर्टी झालेली नाही आहे. बापरे. तर या दोघांमध्ये समजलं की या दोघांची जी पिट्युटरी ग्रंथी आहे, म्हणजे मेंदूत जी पिट्युटरी ग्रंथी आहे त्याच्यातून योग्य प्रकारचा सिग्नलच जनरेट होत नाही आहे, ज्याच्याने टेस्टिसमधून हॉर्मोन आणि स्पर्म दोन्ही बनण्याची प्रक्रिया योग्य प्रकारे व्हावी. अरे बापरे. तर ही गोष्ट जर लवकर पिकअप केली, म्हणजे 14-15 वर्षाचं असताना समजलं, तर तेव्हाच ट्रीटमेंट सुरू केली, तर आत्तापर्यंत त्यांची जी काही क्वालिटी ऑफ लाईफ आहे ती मेंटेन राहते. पण हे जर आपण डिले केलं की 14च्या ऐवजी 24 झालं किंवा 15च्या ऐवजी 25 झालं, तर याच्यामध्ये 10वी-12वीमध्ये असताना आपण बाकी मुलांपेक्षा वेगळे आहोत किंवा आपल्यामध्ये हे बदल का घडत नाहीत, याच्याने त्यांच्याच मनात एक कॉम्प्लेक्स निर्माण होतं आणि काही मुलांना तर बाकीचे मुलं चिडवतात. कारण काय, चिडवणाऱ्यालाही माहिती नसतं की हा ॲक्च्युली आजार आहे आणि त्याच्याने मग त्याचा जो काही मेंटल इम्पॅक्ट आहे किंवा मेंटल ट्रॉमा आहे तो जन्मभर राहू शकतो. आणि याचबरोबर बाकी मेडिकली जर आपण पाहिलं तर वेळेला प्युबर्टी न येणं किंवा हे हॉर्मोन्स ज्या वेळेला आले पाहिजे त्या वेळेला जर ते वाढले नाही, तर त्याच्याने इन्फर्टिलिटीच नाही तर कोलेस्ट्रॉल वाढण्याचं प्रमाण, त्याच्यानंतर हाडं ठिसूळ होण्याचं प्रमाण, जे ऑस्टिओपोरोसिसचं प्रमाण आहे, या गोष्टीसुद्धा वाढतात. आपण वयात येणं आणि त्या सगळ्या याच्याबद्दल बोलतो, त्याच वेळात एक सगळ्यात दुसरा एक इंडिकेटर असतो तो म्हणजे ग्रोथ, हाईट. बऱ्याच जणांची हाईट वाढत नाही आणि मग तेव्हा ते हार्मोनल इंजेक्शन घ्यावे नाही घ्यावे, त्या हार्मोनच्या ट्रीटमेंटने काही फरक पडतो नाही पडतो, कारण का बऱ्याचदा ह्याच्याबद्दल खूप निगेटिव्ह आपण ऐकतो. तर मला समजून घ्यायचं नक्की त्याचा खरंच ह्यानी काही फरक पडतो का आणि ते मार्कर्स उपयोगाचे आहेत का नाहीत, आणि काय वयापर्यंत ऍक्च्युअल ते इंजेक्शन घेऊन पण हाईट वाढू शकते? एकतर हाईट जर कमी असली तर ती लवकर पिकअप करणं जास्त फायद्याची आहे, आणि जर हाईट वाढत नसली तर त्याच्यासाठी अनेक कारणं असू शकतात. त्यात हॉर्मोनल जे मेन कारणं आहेत ते आहे की ग्रोथ हॉर्मोनची कमतरता असणं किंवा थायरॉईडचा आजार असणं. त्याचबरोबर जर ओव्हरऑल न्यूट्रिशन खराब असले, म्हणजे माल न्यूट्रिशन असले किंवा सतत आजारी पडणारे मुलं असले, तर त्यांच्यामध्ये हाईट कमी राहू शकते. लहानपणापासून काही किडनीचा विकार आहे किंवा दम्याचा त्रास आहे किंवा अजून काही वेगळे क्रॉनिक आजार आहेत, तर याच्यामध्ये हाईट कमी राहू शकते. आणि त्याचबरोबर काही हाडांचे आजार असले, जसं रिकेट्स आहे, जसं स्केलेटल डिस्प्लेजियाज आहेत, याच्यामध्ये सुद्धा हाईट कमी राहू शकतं. तर यामध्ये एक्झॅक्टली कोणतं कारण आहे
हे शोधणं हे स्टेप 1 आहे. आणि मग यातली काही कारणं जी आहेत, जसं ग्रोथ हॉर्मोन डेफिशियन्सी आहे, इंट्रिन्सिक शॉर्ट स्टेचर आहे वगैरे, याच्यामध्ये ग्रोथ हॉर्मोन देऊन त्याचा फायदा होऊ शकतो. आता ग्रोथ हॉर्मोन देण्याआधी एकतर तुमचं इंडिकेशन प्रॉपर आहे का, म्हणजे तुम्हाला खरोखर त्याची गरज आहे का, आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या आजारासाठी किंवा तुमची हाईट जी कमी आहे त्यासाठी ग्रोथ हॉर्मोन घेतलं तर अंदाजे एक्सपेक्टेड फायदा किती आहे हे माहिती असणं महत्त्वाचं आहे. कारण काय, आपल्याला आउटकम्सबद्दल रॅशनल असलं पाहिजे. बरोबर. आणि आउटकम्सबद्दल रॅशनल असताना तुमच्या मुलाचं जेनेटिक पोटेन्शियल काय आहे. म्हणजे आईची उंची आहे 5'2", वडिलांची उंची आहे 5'3", आणि त्यांना पाहिजे 6 फुटाचा मुलगा, तर तसं नाही होऊ शकत. म्हणजे हे काय फॅक्टरी मेड तर नसतं. तर जे जेनेटिक पोटेन्शियल आहे तेवढं होऊ शकतं. आणि दुसरी गोष्ट जी तुम्ही एकदम महत्त्वाची हे केलं, की खूप पुरुष येतात म्हणजे लेट टीन्स, अर्ली 20s, की माझी हाईट वाढवून पाहिजे. हो. तुम्ही हॉर्मोनचे डॉक्टर आहात तर तुम्ही मला हॉर्मोनचं इंजेक्शन द्या. तर आपल्याला जेव्हा आपण प्युबर्टीबद्दल तसं सविस्तर चर्चा केलेलीच आहे, पण जेव्हा वयात येतो, म्हणजे जेव्हा आपण प्युबर्टी ओलांडतो, तेव्हा हाडं जी आहेत ती लांब होणं बंद होतात. कारण काय, ग्रोथ प्लेट नावाचं जे जागा असते हाडातली ती पूर्ण मिटून जाते. तर हाडं लांब होणं बंद होतात आणि रुंद होणं सुरू होतं. म्हणजे काय, की एकदा तुम्ही ती प्युबर्टीची जी काय वेळ आहे ती ओलांडली की सहसा त्याच्यामध्ये हाईट पोटेन्शियल काही उरत नाही. पण जनरली बॉडी रिलेटेड जे काही कॉम्प्लेक्सेस आहेत ते या वयात खूप असतात. जी गोष्ट माझ्याकडे नाही ती हवीशी वाटते. तर त्याच्यामुळे त्या वयात खूप असे मुलं खूप वेगवेगळे प्रयत्न करतात. पण बॉटम लाईन ही आहे की जेव्हा तुमचे कार्टिलेज म्हणजे ग्रोथ प्लेट तुमची तिथली मिटलेली आहे, तुमची हाडं जुळलेली आहेत, त्यापुढे तुम्ही सर्जरी सोडून बाकी काही केलं तरी उंची वाढ होण्याची शक्यता काहीच नसते. आणि हे साधारण किती वयापर्यंत? याच्यात ॲक्च्युअल वय किंवा क्रोनॉलॉजिकल एजपेक्षा ना तुमची प्युबर्टी कधी झाली आहे हे महत्त्वाचं आहे. की समजा एका मुलीची जर पाळी 10 वर्षाची असताना झालेली आहे तर तिची हाईट वाढणं लवकर बंद होईल. ॲज कम्पेअर टू दॅट त्या मुलीची पाळी 13 वर्षाची असताना झालेली आहे. तर हे दोन्ही नॉर्मल पाळीचेच वय आहे. तर जी 13 वर्षाची मुलगी आहे तिला ग्रोथ स्पर्ट पण नंतर येईल आणि त्यांची उंची वाढणं पण नंतर बंद होईल. ओके. त्यामुळे ॲक्च्युअल जे वय आहे त्याच्यापेक्षा तुमच्या प्युबर्टीचं वय किती आहे त्याच्याने हे ठरतं. ओके. आपण इन्फर्टिलिटी बद्दल बोलत होतो, म्हणजे आता आपण प्युबर्टी बद्दल बोललो, पण दोन्ही म्हणजे पुरुषांना सुद्धा आणि स्त्रियांना सुद्धा या हॉर्मोन्स इम्बॅलन्सचा काय पद्धतीनं, म्हणजे एक तर प्युबर्टी हे कारण सांगितलं, तर इन्फर्टिलिटीसाठी कसं हे लीड करतं? आता पुरुषांमध्ये जर ते म्हणजे वयात येण्याची जी काय प्रोसेस आहे किंवा प्युबर्टी होण्याची जी प्रोसेस आहे याच्यामध्ये काय होतं की मेंदूतून म्हणजे हायपोथॅलॅमस आणि पिट्युटरीमधून काही सिग्नल्स येतात जे टेस्टिसकडे जातात आणि ते टेस्टिसची वाढ करून घेतात. वाढ करणं म्हणजे काय, की त्याच्यामधले सेल्स जे आहेत ते वाढतात आणि त्याबरोबर हॉर्मोनची जी पातळी आहे म्हणजे प्रायमरीली जी टेस्टोस्टेरॉन आहे ते हळूहळू करून वाढायला लागतं. ही प्रोसेस अचानक ओव्हरनाईट नाही होत, त्याला बरेच वर्ष लागतात. आणि जसं तिथलं टेस्टोस्टेरॉन वाढायला लागतं तसंच त्या टेस्टिसमधल्या वाढलेल्या टेस्टोस्टेरॉन आणि FSHच्या प्रभावाने तिथे स्पर्म बनायला सुरू होतात. म्हणजे ते जे काही टेस्टिस आहे ते मेंदूतून जे सिग्नल्स येत आहेत त्याच्याने आधी टेस्टोस्टेरॉन बनवणं आणि मग स्पर्म बनवणं या दोन्ही प्रक्रिया त्याच्यामध्ये चालू होतात. बरोबर. या दोन्ही गोष्टींमध्ये काही दोष झाला तर त्याच्याने इन्फर्टिलिटी निर्माण होऊ शकते. मेंदूतून सिग्नलच नाही आला तर इन्फर्टिलिटी निर्माण होऊ शकते. बेसिकली पत्रच नाही आलं प्रोडक्शन करायचं, हो, त्यामुळे फॅक्टरी शांत बसते. किंवा जर फॅक्टरी नीट बनलेली नाही आहे तरी मग त्याच्याने इन्फर्टिलिटी होऊ शकते. किंवा तिसरं कारण असं असू शकतं की फॅक्टरी फक्त टेस्टोस्टेरॉन बनवते, स्पर्म बनवत नाही आहे, असेही काही आजार असू शकतात. आणि चौथा आजार आहे की सगळं नीट बनतंय पण प्रोडक्ट हा दुकानापर्यंत पोचत नाही, म्हणजे स्पर्मचं ऑब्स्ट्रक्शन होतं आहे कुठेतरी. हाही आजार निर्माण होऊ शकतो. याच्यात प्रायमरीली हॉर्मोनशी निगडीत जो विषय आहे ना तो आहे की सिग्नल ब्रेनहूनच येत नाही आहे किंवा टेस्टिस जे आहेत ते त्या सिग्नलला योग्य प्रकारे रिस्पॉन्ड करत नाही आहेत. ओके. फिमेलमध्येही सिमिलर प्रोसेसच आहे. फिमेलमध्ये एक जनरली काय उंचीनी कमी आणि पाळी न आलेल्या या ज्या मुली असतात त्यांच्यामध्ये टर्नर सिंड्रोम हा आजार असू शकतो. टर्नर सिंड्रोम हा क्रोमोझोमल आजार आहे. म्हणजे काय
की आपण आता 10th स्टँडर्डमध्ये वगैरे सायन्समध्ये शिकलो आहोत की आपल्या सगळ्यांकडे 23 पेअर ऑफ क्रोमोझोम्स आहेत, म्हणजे 23x2 46. त्याच्यातले 2 सेक्स क्रोमोझोम्स हो. असतात. म्हणजे मी मुलगा आहे आणि ती मुलगी आहे, हे बायोलॉजिकल जे काय बदल आहेत, हे XY असलं तर मुलगा, XX असलं तर मुलीसारखे बदल हे शरीरात निर्माण होतात. तर क्रोमोझोममध्ये असे काही आजार असू शकतात, जसं टर्नर सिंड्रोम, ज्याच्यामध्ये एक एक्स क्रोमोझोम कमी आहे. तर त्याच्यामुळे म्हणजे अंडशाही आहे, जे ओव्हरीज आहेत, त्यांची डेव्हलपमेंट योग्य प्रकारे होत नाही. आणि एवढंच नाही तर बाकीचेही प्रॉब्लेम्स असू शकतात. हार्टचा प्रॉब्लेम असणं, उंची न वाढणं वगैरे. तर अशा मुली जर लवकर त्यांना स्क्रीन केलं तर औषधांनी वगैरे त्यांना प्युबर्टी म्हणजे वयात येण्याचे जे काही बदल आहेत ते घडवून आणू शकतो. फर्टिलिटी रिलेटेड त्यांच्यात प्रश्न निर्माण राहतोच, पण या गोष्टी तरी होऊ शकतात, ज्याने की जो काही स्टिग्मा आहे किंवा जो काही लाईफचे हे माइलस्टोन्स आहेत ते वेळोवेळी अचीव करता येतात. फर्टिलिटीबद्दल हो. आपण जेव्हा इन्फर्टिलिटीबद्दल बोलतो ना, तर पुरुषांची इन्फर्टिलिटी ही अगदी लग्न होऊन 4-5 वर्षांतरी मुलं बाळं होत नाहीत तेव्हाच ती हे केले होते. पण मुलींच्या फर्टिलिटीबद्दल अगदी ती वयात आलेल्या दिवशीपासून किंवा वयात यायला लेट झाली तर तेव्हापासूनच चर्चा चालू होते. बऱ्याचदा ना त्या काळात जाडी, थायरॉईड आणि PCOD ह्या तिन्ही गोष्टी इंटरचेंजेबली वापरल्या जातात आणि PCOD पर्यंत लोकांना ओके वाटतं आणि थायरॉईड म्हणलं की घाबरतात किंवा जाडी म्हणलं की हे काय कनेक्शन आहे या तिन्हीचं आणि ह्याच्यात हार्मोन काय प्ले करतं? PCOD जर पाहिलं ना तर PCOD हा आजार काय आहे, तर अंडशाहीमधून फिमेल हॉर्मोन जास्त प्रमाणात बनले पाहिजेत, म्हणजे इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन. त्याऐवजी जर त्याच्यातून मेल हॉर्मोन जास्त बनायला लागले तर त्याच्याने हा एक प्रकारचा इम्बॅलन्स क्रिएट होतो. आणि या इम्बॅलन्समध्ये जनरली जे काही कारणं आहेत डॉक्टरांकडे जाण्याची ही असतात की वजन वाढतं आहे, पिरियड रेग्युलर येत नाही आहे, अंगावर केस जास्त येतात, म्हणजे जिथे जनरली पुरुषांना केस येतात, जसं चेहरा असेल किंवा छाती असेल, पोट असेल, पाठ असेल, मांडी असेल, अशा ठिकाणी केसांची जास्त वाढ होते. या कारणांनी येऊ शकतात किंवा मग चेहऱ्यावर पिंपल जास्त येत आहेत, अशा कारणांनी येतात. पण एवढेच प्रॉब्लेम याच्यात निर्माण नाही होत. तर बेसिकली हे ओव्हरीजचं काम जे आहे ते बदलल्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स त्याच्यात निर्माण होतं. इन्सुलिन रेझिस्टन्स निर्माण झाल्यामुळे मग लठ्ठपणा होणं, लिव्हरमध्ये चरबी जमा होणं, डायबिटीस होणं, ब्लड प्रेशर वाढणं इत्यादी हे सगळे प्रॉब्लेमसुद्धा त्याच्याबरोबर येऊ शकतात. आणि याच्यात थायरॉईड्स म्हणजे हे पण एक म्हणजे 2 वे स्ट्रीट आहे. म्हणजे काय होतं की PCOD झाल्यामुळे वजन वाढू शकतं, पण वजन वाढल्याने पुन्हा PCODचा त्रास वाढू शकतो. त्यामुळे आणि याच्यामध्ये आई आणि मुलगी जनरली दोघींचे सेम प्रश्न असतात की हे क्युअर होईल का, हे पूर्णपणे बरं होईल का. तर जसं ब्लड प्रेशर आहे किंवा जसं बाकी क्रॉनिक आजार आहेत, तसं ही एक सतत ही लढाई असते. याच्यामध्ये म्हणजे डाएटचाही फायदा होतो, योग्य प्रकारे खाणं, त्यातही प्रोसेस्ड फूड कमी खाणं, फ्रेश व्हेजिटेबल्स, फ्रेश फ्रूट्स खाणं, झोप योग्य प्रकारे असणं आणि व्यायाम रेग्युलर असणं याचाही फायदा होतो. वेट लॉसचाही पिरियड्सला फायदा होतो आणि त्याबरोबर काही औषधं वगैरे लागले तर त्याचाही त्याच्यामध्ये फायदा असतो. पण याच्यामध्ये लाईफस्टाईल हे कॉर्नरस्टोन आहे याच्यासाठी. आणि थायरॉईडचं जे आहे याच्यात म्हणजे थायरॉईड परसेनी पण पिरियड्स इरेग्युलर होऊ शकतात. थायरॉईडचा आजार असला तर त्याच्याने पिरियड्स इरेग्युलर होणं. सोनोग्राफीमध्ये जर तुमचे थायरॉईड लेवल्स कंट्रोल्ड नाही आहेत, हायपोथायरॉइडिझम आहे आणि त्या स्थितीत तुम्ही सोनोग्राफी केली तर सोनोग्राफीमध्ये ओव्हरीजमध्ये PCOD सारखे बदल दिसू शकतात. ओके. तर म्हणजे मुळात सांगण्याचा उद्देश काय की फक्त थायरॉईड असलं तरी त्याच्यानेही हे पिरियड्स इरेग्युलर होणं, इन्फर्टिलिटी होणं हे सगळं होऊ शकतं. ओके. सो एक कंट्रोल केलं की दुसरं हळूहळू कंट्रोलमध्ये सगळं बेसिकली सुरुवात कुठून तरी करणं गरजेचं आहे. हो, पण दर PCOD पेशंटला थायरॉईड आजार नसतो की दर थायरॉईड पेशंटला PCOD आजार आहे असं नसतं. जनरली काय की या दोन्हीमध्ये डिफरन्शिएट करणं आणि म्हणजे जर थायरॉईडचा आजार असेल तर तो आधी योग्य प्रकारे कंट्रोल करून मग पिरियड्स इरेग्युलर असले तर PCOD आहे का नाही हे पाहणं महत्त्वाचं असतं. ते जर आपण थायरॉईड कंट्रोल नाही आहे आणि मग PCODच्या तपासण्या केल्या तर त्या मिसलिडिंग असू शकतात. आणि ते मग डायग्नोसिस घेऊन ते जन्मभर त्यांना त्याचं बर्डन जन्मभर राहू शकतं. आता एकतर मिसकन्सेप्शन आहे की लहान मुलांमध्ये थायरॉईड होत नाही. तर आपल्या
भारतातलाच ICMRचा जो डेटा आहे त्याच्यामध्ये असंच वेगवेगळ्या भागात तसे रेट्स थोडे 5-10 पुढे मागे आहेत, पण साधारण 1000 डिलिव्हरीजच्या मागे एका बाळाला थायरॉईडचा आजार असतो जन्मतः. बापरे, म्हणजे बऱ्यापैकी प्रेव्हलंट हो. आहे. आणि हा आजार योग्य वेळेला म्हणजे साधारण 72 आवर्स आफ्टर डिलिव्हरी टू 1 वीक विदिन 1 वीक जर ती टेस्ट केली आणि त्याप्रमाणे वेळोवेळी ट्रीटमेंट सुरू केली तर मात्र याच्यामध्ये आउटकम्स म्हणजे बाळाची वाढ, बाळाची बुद्धी ही पूर्ण नॉर्मल राहू शकते किंवा नियर नॉर्मल तरी असू शकते. पण जनरली आता काही देश आहेत ज्याच्यामध्ये हे नॅशनल पॉलिसीमध्ये होतं. माझ्याकडे एक 18 वर्षाचा मुलगा आहे. त्याला जन्मतः थायरॉईडचा प्रॉब्लेम होता आणि तो पण डिटेक्ट झाला तो 3 वर्षाचा असताना. 3 वर्षाचा असेपर्यंत त्या वयात जे काय माइलस्टोन्स त्यांनी गाठले पाहिजेत ते सगळे डिले झाले होते. म्हणजे काय, त्याचं मीन्स त्या वयात जेवढी समजूत असली पाहिजे तेवढी नव्हती. त्याला बोलता येत नव्हतं. ते चालणं फिरणं जे काय त्याचं होतं ते उशिरा झालं होतं. आणि तेव्हा ट्रीटमेंट चालू करून मग त्याचं थायरॉईड नॉर्मल झालं, पण त्याची जे काय IQ कमी राहिली ती अजूनसुद्धा तशीच आहे. तर एक डिले इन डायग्नोसिस म्हणजे आजार पिकअप होण्यात जर उशीर झाला थायरॉईडचा तर बाळांच्या बुद्धीवर कायमचा परिणाम होऊ शकतो. तर आता या 18 वर्षाच्या मुलामध्ये प्रॉब्लेम काय आहे, त्याचे वडील आहेत रिटायर्ड आर्मीमधून. त्यांच्याकडे शेत आहे, ठीक आहे. हा एकुलता एक मुलगा. ते आता साधारण 65-70 वय त्यांनी गाठलेलं आहे. तर त्यांचा प्रश्न असा पडतो की आता ह्याची काळजी कोण घेणार. म्हणजे तो आता थायरॉईड त्याचा सध्या नॉर्मल आहे, पण जो काही इफेक्ट आहे तो कायमचाच आहे. त्यामुळे त्याचे जे काही समजण्याची कपॅसिटी आहे ती खूप लिमिटेड आहे. तर मग यांचा आईवडिलांचा प्रश्न हाच की आम्ही गेलो तर मी याचं कोण पाहणार. मग याला जरी आम्ही हे जे काय प्रॉपर्टी आहे ते देऊन गेलो तरी याच्याकडे तेवढा IQच नाही आहे की त्याला हे सांभाळता येईल. तर हे जे काय आता ही आपल्याला ॲट धिस पॉईंट ऑफ टाईम एक अनअवॉइडेबल ट्रॅजेडी वाटते. बरोबर. की त्यांचं नशीब खराब आहे वगैरे म्हणून आपण हे डिसमिस करू हो. शकतो. पण ही अवॉइडेबल गोष्ट होती आणि अशा बरेच अवॉइडेबल गोष्टी आहेत. ही टेस्ट किती महाग असते? ही टेस्ट जर ॲट अ पॉलिसी लेवल केली ना, जसे वेस्टर्न देशांमध्ये हां. केली जाते, तर त्याच्यामध्ये हिलप्रिक सॅम्पल घेतलं जातं. म्हणजे काय, बाळाच्या टाचेला एक सुई टोचून त्याच्यातून एका फिल्टर पेपरवर ही टेस्ट घेतली जाते. या पद्धतीने केली तर कॉस्ट पर टेस्ट जे काय आता सेंट्रली असं केलं गेलं तर साधारण 30-40 रुपयात होईल. बापरे, एवढी जर आउट ऑफ पॉकेट तुम्ही करत असला तर 200 ते 300 रुपये. म्हणजे आपण बाळाला काही एक्सपेन्सिव्ह कपडे किंवा काही हो. हे ब्रेसलेट्स वगैरे घेण्यापेक्षा ही टेस्ट त्याची करून घेतली तर त्याचा लाईफलाँग त्याला फायदा आहे. आणि आपण म्हणजे जोपर्यंत हे पॉलिसी लेवलला होत नाही तोपर्यंत आपण इंडिव्हिज्युअल बेसिसवर तरी हे केलं पाहिजे. मी कुठेही मेडिकल कॉन्फरन्स असेल किंवा जनरल पब्लिकमध्ये मी कोणाशी बोलत असेल तर मी त्यांना तेच म्हणतो की तुम्ही ॲटलिस्ट तुमच्यासाठी आणि तुमच्या नातेवाईकांसाठी हा पॉईंट एम्फसाईज करा की डिलिव्हरी झाली की आपण बाळ बघायला जातो, तर तेव्हा एवढं सांगा की थायरॉईडची तरी तपासणी करून घ्या. तू खूपच महत्त्वाचा मुद्दा सांगितलात. आणि बऱ्याचदा थँकफुली अमुक तमुक बघताना बरेचसे पॉलिसी मेकर्स पण रिसर्च म्हणून हे एपिसोड्स बघत असतात. आय एम शुअर ह्या आत्ता जे तुम्ही सांगितली ती गोष्ट पॉलिसी मेकर्स पण बघतील आणि त्यांनी महाराष्ट्रात तर का होईना त्या पॉलिसी लेवलला तो इम्पॅक्ट होईल अशी आशा करूया आपण. येस. आपण आता PCOS PCOD बद्दल पण बोललो, तर नेमकं हे होण्याची कारणं काय असतात. म्हणजे आपण सगळेच हॉर्मोनल इम्बॅलन्स बद्दल होणाऱ्या आजारांबद्दल बोलतोय, तर स्पेसिफिकली PCOS PCOD होण्याचं कारण काय असतं, कशामुळे हे इंड्यूस होतं. PCOS किंवा PCOD साठी जेनेटिक्स म्हणजे शरीराची ठेवण आहे त्याच्यानेही PCOD होण्याची शक्यता वाढते. काही घरांमध्ये आपण पाहतो की आईवडिलांनाही PCOSच नाही तर बाकीचे जे मेटाबॉलिक आजार आहेत, डायबिटीस आहे, लठ्ठपणा आहे, कोलेस्ट्रॉल डिसऑर्डर्स आहेत, तर या सगळ्यांनी जे काय मूल आहे किंवा मुलगी आहे त्या मुलींमध्ये PCOD होण्याची शक्यता वाढते. आणि यात फक्त म्हणजे जेनेटिक्सचा रोल आहे, म्हणजे फक्त हेरिडिटरी आहे असं नाही, तर घरच्या कुणाला नसतानाही तुमचे जेनेटिक मेकअप म्हणजे तुमचे जेनेटिक्स असे असू शकतात ज्याने की तुम्हाला PCOD होण्याची शक्यता जास्त असते.
याबरोबर प्रीटर्म म्हणजे वेळेआधी जे डिलिव्हर झालेले आहेत किंवा आईला डायबिटीस असताना जे मुलं जन्माला आलेले आहेत हो. किंवा बर्थवेट, आईला डायबिटीस होतं, बर्थवेट खूप जास्त होतं, अशी जी मुलं जन्माला आलेत यांना पुढे जाऊन PCOD होण्याची शक्यता जास्त असते. याचबरोबर ॲबनॉर्मल लाईफस्टाईल म्हणजे आपण हे एरियाज बरेच कव्हर हो. केलेत. म्हणजे चुकीच्या वेळी झोपणं, अल्ट्रा प्रोसेस्ड फूड खाण्याचं प्रमाण जास्त असणं, या सगळ्या गोष्टींनी PCOD होण्याची शक्यता टीनेजमध्ये खाल्लेलं अल्ट्रा प्रोसेस फूड पण तुमच्या PCODला लीड करू शकतो. हो. आणि दुसरा एक जनरली प्रश्न काय असतो की मी बारीक आहे तर मला PCOD होऊ शकतं का? कारण जनरली आपण म्हणजे आपल्या डोक्यात जे इमॅजिनेशन असतं किंवा आता एक 18 वर्षाची मुलगी जी स्वतः बारीक आहे तिला वाटेल की माझ्याबरोबरची एक मुलगी आहे, तिला PCOD, ती जाड आहे, तर तिच्याकडे बघून तर म्हणजे तिला PCOD आहे याची मला खात्री आहे, पण मला होऊ शकतं का, मी तर बारीक आहे. तर याच्यावर आमचे जे इन्स्टिट्यूट आहे म्हणजे जिथून मी एंडोक्रायनॉलॉजी केलेलं आहे त्याच्यामध्येही बराच रिसर्च झालेला आहे. तर त्याच्यात लीन PCOS म्हणजे बारीक लोकांमध्ये होणारा PCOS याच्यावर अभ्यास केलेला आहे. तो मुळात PCOS व्हायला तुमच्या पूर्ण शरीरावर चरबी खूप असण्याची गरज नाही. बरं. जेनेटिक प्रीडिस्पोजिशन म्हणजे तुमच्या शरीराची ठेवण तशी असली ज्याच्याने तुम्हाला होण्याची शक्यता जास्त असते, प्लस तुमच्या पोटावर म्हणजे इंटरनल ऑर्गन्स भोवती फॅट जास्त असलं, विसरल फॅट, तर तुम्हाला PCOD होण्याची शक्यता जास्त असते. तर याच्यामध्ये ज्या काही गोष्टी PCODमध्ये बिघडतात म्हणजे एक वजन वाढलेल्या मुलीमध्ये वर्सेस एक नॉर्मल वजनाच्या मुलीमध्ये, तर याच्यामध्ये बरंच साम्य असतं. तर सांगण्याचा उद्देश काय की जरी बारीक असलं तरी फॅट इन द रॉंग प्लेसेस असतं, त्याला एक्टॉपिक फॅट म्हणतो, म्हणजे विसरल फॅट जास्त असणं, आणि त्यामुळे PCOD होण्याची शक्यता जास्त असते. तर म्हणजे टू स्किनी टू हॅव PCOS असं काही नाही आहे, कोणालाही होऊ शकतं. ओके. आपण हॉर्मोन्सबद्दल बोलतोय, तर हॉर्मोन्स म्हटलं की आणखीन एक फिगर डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे बॉडी बिल्डर्सची. म्हणजे आपण हे कायम बोलतो त्याबद्दल की कसे मसल पंप अप करण्यासाठी ते काही हॉर्मोनल इंजेक्शन्स घेतात, काही इंड्यूस करतात हॉर्मोन्स. तर एक तर ते काय पद्धतीनं काम करतं, म्हणजे फक्त फिजिकल अपिअरन्ससाठी आणि ॲस्थेटिक पर्पजेससाठी ज्यावेळेस लोक हॉर्मोन्स इंड्यूस करतात शरीरामध्ये, तर त्याचा काय पद्धतीनं परिणाम होतो त्यांच्या शरीरावरती, आणि ते केलं पाहिजे का, रेकमेंडेड आहे का? कारण अर्थात म्हणजे आपण ज्या पद्धतीनं आत्ता सोशल मीडियाच्या जगात वावरतो, जिथे सगळ्या गोष्टी आपल्याला पोस्ट करायच्या असतात आणि सगळ्या गोष्टी एस्थेटिकली प्लीजिंग असायला हव्यात, तर खूप तरुण मुलं मुली त्या रस्त्याला जातात. आणि मग काही हॉलिवूडमधले ॲक्टर्स बघतो, काही बॉडी बिल्डर्स बघतो, त्यांची उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर येऊन जातात. तर मग असं वाटतं की मग ते करतात तर मग आपण का नाही करावं? तर त्याचा एक ओव्हरव्ह्यू करू शकलो आपण. आता बॉडी बिल्डिंग कम्युनिटीमध्ये म्हणजे हे वेगवेगळ्या पद्धतीने हे वापरणं, काही एन्हान्समेंट म्हणजे अँड्रोजन्स किंवा मेल हॉर्मोन्स वापरणं, ग्रोथ हॉर्मोन वापरणं आणि बाकी वेगळे जे काही सप्लिमेंट्स वगैरे वापरणं, हे बॉडी बिल्डिंगच्या विश्वात तसं बऱ्याच प्रमाणात दिसतं. आता सगळेच बॉडी बिल्डर्स हे करतात असं मी अजिबात म्हणत नाही, पण याच्यामध्ये काय आहे की आपण अँड्रोजन यूज वर्सेस अँड्रोजन अब्यूज याचा आपल्याला फरक माहिती असणं गरजेचं आहे. अँड्रोजन यूज म्हणजे काय, ज्याच्या शरीरात मेल हॉर्मोन, ज्या पुरुषाच्या शरीरात मेल हॉर्मोन कमी आहे त्याला तो हॉर्मोन भरून काढण्यासाठी इंजेक्शन्स घेणं, ह्याला अँड्रोजन यूज म्हणतात. अँड्रोजन अब्यूज म्हणजे तुमच्या शरीरात ऑलरेडी टेस्टोस्टेरॉन चांगल्या प्रमाणात आहे तरी तुम्ही इंजेक्शन्स घेताय, त्याला अँड्रोजन अब्यूज म्हणतात. तर हे ॲस्थेटिक याच्यासाठी अपिअरन्ससाठी जे काही टेस्टोस्टेरॉन वापरलं जातं त्याला अँड्रोजन अब्यूज असं म्हटलं. तर आता याच्यामध्ये काय आहे की एक आजार आहे अँड्रोजन अब्यूज सिंड्रोम. अच्छा. तर हे जे नाहक टेस्टोस्टेरॉन वापरलं जातं तर त्याच्याने तुमच्या शरीरात टेस्टोस्टेरॉनची एक मात्रा असते, एक प्रमाण असतं ज्याच्यामध्ये टेस्टोस्टेरॉन असलं पाहिजे. त्यापेक्षा कमी असलं तरी प्रॉब्लेम होतात, त्यापेक्षा जास्त असलं तरी प्रॉब्लेम होतात. आता जास्त असल्याने काय होतं, आता तुम्ही जेव्हा इंजेक्शन्स घेता तर त्याच्याने तुमचं टेस्टोस्टेरॉन इन एक्सेस अमाऊंट म्हणजे जास्त प्रमाणात असलं तर बॉडी तर मसल मास वाढण्याची शक्यता तर असते, पण त्याबरोबर तुमचं हिमोग्लोबिन प्रमाणापेक्षा जास्त वाढून ब्लड क्लॉट्स होणं, हृदयविकार होणं,
त्याच्यानंतर कोलेस्ट्रॉल लेवल्स वाढणं, लिव्हरला इजा होणं आणि त्याबरोबर काही सायकॅट्रिक प्रॉब्लेम होणं, ओके. म्हणजे युफोरिया होणं, सुसायडल बिहेवियर असणं, बापरे. म्हणजे हे सगळे प्रकार पण होतात. आणि याच्यामध्ये ओव्हरऑल बरेच जे हे आहेत तरुण मुलं आहेत ह्याच्यात वाहून त्याच्यामध्ये म्हणजे वेगवेगळ्या कारणाने मरू शकतात किंवा मरतात. अरे आणि आता याच्या मागे हे तर झाले की हे एक्सेस हॉर्मोन शरीरात असल्याचा दुष्परिणाम. पण जे निडल्स वगैरे शेअर केले जातात त्याच्याने मग HIV होणं, हेपटायटिस होणं या सगळ्या गोष्टीसुद्धा होऊ शकतात. आणि हे जे इंजेक्शन्स आहे म्हणजे आपल्याला काय वाटतं की आता शरीरात खूप टेस्टोस्टेरॉन आहे तर मग फर्टिलिटीला काहीच प्रॉब्लेम नाही हां. झाला पाहिजे. तर याच्यामध्ये उलट इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम होतो. याचं कारण काय की आपल्या पुरुषांमध्ये फर्टिलिटी असायला आपले जे टेस्टिस आहेत याच्यामध्ये टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण चांगलं असलं पाहिजे. पण जेव्हा तुम्ही बाहेरून इंजेक्शन्स घेता तेव्हा तिथलं टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शन एकदम ठप्प होऊन जातं. तर तिथे टेस्टोस्टेरॉन नाही तर तिथे स्पर्मही बनत नाहीत. त्यामुळे या प्रकारचे जे काही हे बॉडी बिल्डिंगसाठी किंवा वेगवेगळ्या कारणांसाठी अँड्रोजन अब्यूज केलेलं जातं त्याच्याने मात्र इन्फर्टिलिटीचा सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. आय थिंक आता ऑलमोस्ट शेवटाकडे आलो आपण. तर मला एक विचारायचं होतं की ज्यावेळेस आपण बेटर हॉर्मोनल हेल्थ म्हणू, तर म्हणजे चांगली हॉर्मोनल हेल्थ असेल त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? म्हणजे अर्थात आता ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतो आहे. आपण डिस्रप्टर्स बद्दल बोललो, इंडोक्राईन डिस्रप्टर्स बद्दल, आपण वेगवेगळे त्यातनं उद्भवणाऱ्या आजारांबद्दल बोललो. पण हे जर व्यवस्थित टिकवायचं असेल हॉर्मोनल हेल्थ आपली, आणि मग त्यामुळे कुठल्याही पद्धतीचे हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊन आजार होण्याची जर शक्यताच टाळायची असेल तर कशी ती राखायची? नाही, हॉर्मोनल हेल्थबद्दल आपण जेव्हा बोलतो ना तेव्हा पहिलं जे काय आहे आपण ऑन अ वॉर फुटिंग ॲज इंडिव्हिज्युअल्स अँड ॲज अ कम्युनिटी आपलं जे काही कल्चर आहे अराउंड एक्सरसाइज, अराउंड फिजिकल ॲक्टिव्हिटी ते पहिल्यांदा बदलण्याची गरज आहे. कारण हॉर्मोनल आजारांमध्ये जर आपण म्हणजे किती कॉमन आहेत याप्रमाणे जर लिस्ट बनवली तर ओबेसिटी किंवा हाय कोलेस्ट्रॉल लेवल्स किंवा डायबिटीस हे अत्यंत जास्त प्रमाणात आहे ॲज कम्पेअर टू बाकी सगळे हॉर्मोनल आजार जे तसे दुर्मिळ आहेत. ओके. तर याच्यामध्ये आपलं रिलेशनशिप विथ फूड, आपलं रिलेशनशिप विथ एक्सरसाइज आणि आपलं रिलेशनशिप विथ आवर सराउंडिंग्स या गोष्टींवर जरी काम केलं आणि फंडामेंटल्स फक्त फॉलो करायचे. दर 6 महिन्याला एक काहीतरी नवीन क्रेज येतं त्याच्यामागे लोक हे करतात. आणि ॲज अ रूल ऑफ थंब या क्रेजच्या मागे आपण थोडंफार हे काय आहे हे तरी पाहतो. पण डाएटबद्दल माहिती आता प्रॉबब्ली इन द हिस्ट्री ऑफ ह्युमॅनिटी योग्य प्रकारची माहिती मिळणं एवढं सोपं नव्हतं. पण मग तरी आपण अयोग्य माहिती घेऊन त्याच्या मागे पळतो. तर जे फंडामेंटल्स आहेत डाएट, एक्सरसाइज आणि स्लीप या 3 गोष्टी जर रेग्युलर केल्या आणि त्याच्याबरोबरच ही गोष्ट डोक्यात क्लिअर असली की वेट लॉस ऑर जस्ट अ नंबर ऑन अ स्केल इज नॉट द ओनली मेट्रिक ऑफ गुड हेल्थ ऑर गुड हॉर्मोनल हेल्थ, तर बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. आणि आपण जेव्हा ॲज अ कल्चर म्हणतो आपलं रिलेशनशिप विथ एक्सरसाइज किंवा विथ फूड, तर जो काही डेटा आहे रिसेंट की लेस दॅन 50% इंडियन्स आर फिजिकली ॲक्टिव्ह. हे काही चांगली गोष्ट नाही आहे. म्हणजे आपण याच्यातून इंटरप्रिटेशन काय घेऊ शकतो की दोज हू कॅन अफोर्ड टू बी फिजिकली इनॅक्टिव्ह आर जनरली फिजिकली इनॅक्टिव्ह. म्हणजे ज्यांना त्यांच्या कामासाठी श्रम करायला लागत नाही आहेत ते बऱ्यापैकी फिजिकली इनॅक्टिव्ह आहेत. तर आपलं जे काही कल्चर आहे अराउंड सेलिब्रेशन्स किंवा अराउंड गोईंग आउट, की बाहेर जायचं म्हणजे मॉललाच गेलं पाहिजे असं नाही, किंवा बाहेर जायचं म्हणजे गाडी काढली पाहिजे असं नाही. ह्या ज्या छोट्या गोष्टी आहेत या जरी आपण केल्या तरी वी कॅन मेक अ मोर फिजिकली ॲक्टिव्ह सोसायटी. आणि एक फिजिकली ॲक्टिव्ह सोसायटी असली तर त्याच्याने यातले बरेच हॉर्मोनल इलनेसेस जे आहेत ते आपण कमी करू शकतो. येस. थँक्यू सो मच सर. म्हणजे खरं तर सगळ्याच गोष्टींसोबतचा रिलेटेड विषय आहे आणि माहीतच नव्हतं खरं तर हॉर्मोन्स एवढं काम करतात आणि एवढे महत्त्वाचे असतात. तर थँक्यू सो मच. खूप इंटरेस्टिंग वेगवेगळी माहिती आजच्या एपिसोडमधून मिळाली. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. मला वाटतं आपण सतत काही गोष्टी सुरू झाल्या की हॉर्मोन्सला दोष देत राहतो आणि खरं तर त्याबद्दलची माहितीच आपल्याकडे नसते. तर आज त्याबद्दल चर्चा केली आपण. प्लीज तुमच्या फॅमिली ग्रुप्समध्ये हा एपिसोड पाठवा, कारण या पद्धतीची एक्सक्लुझिव्ह माहिती खूप कमी वेळेला उपलब्ध होते. तर येस, थँक्यू सो मच. धन्यवाद.
लो लो बसावा.